एका वर्षामध्ये यू हॅव reduced 26 kgs. येस. इन द ट्रान्सफॉर्मेशन जर्नी असे फेजेस पण येणार की तुम्हाला असं वाटेल की अरे यार कधी होणार की नाही, कधी मी माझ्या आयडल वेटला हिट करणार, कधी मी माझ्या आधीचे कपडे कबडमधून काढणार आणि घालणार. कुठलाही तुम्ही न्यूट्रिशन प्लॅन फॉलो करता फक्त न्यूट्रिशन घेऊन ते होणार नाही. तुम्हाला काहीतरी ॲड ऑन करावं लागेल. दॅट इज युअर फिजिकल ॲक्टिव्हिटीज, वर्कआउट्स, वॉक करा, रनिंग करा. सी यू शुड स्पीक, your transformation should speak. One quote which I have seen somewhere ki having a transformation is a milestone, but to maintaining it is a lifestyle. नमस्कार, मी अमेय. कसे आहात सगळे? तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत देसी पॉडच्या नव्या एपिसोडमध्ये. आजचा एपिसोड खास आहे अनेक कारणांसाठी. आज आपल्या सोबत आहे तन्मय कुलकर्णी, नाशिकचा एक प्रेरणादायी तरुण ज्याने अवघ्या 9 महिन्यात 93 किलोवरून 26 किलो वजन कमी करत जबरदस्त वेट ट्रान्सफॉर्मेशन केलंय. वेलनेस कम्युनिटी सेंटरच्या मदतीने फक्त शरीरच नव्हे तर त्याने स्वतःचं आयुष्यच बदललं. कधी काळी वजनामुळे कमी आत्मविश्वास, हेल्थ इश्यूज आणि बुलिंगला समोर जाणारा तन्मय आज पूर्णतः फिट आणि कॉन्फिडंट आहे. जर तुम्हीही वजनाच्या किंवा वैयक्तिक इश्यूजमधनं झुंजत असाल तर तन्मयची स्टोरी तुम्हाला नक्कीच प्रेरणादायी ठरेल. चला तर मग जाणून घेऊया तन्मयचा हा जबरदस्त प्रवास फ्रॉम फॅट टू फिट ओनली ऑन देसी पॉड. हॅलो तन्मय, Hi Amay. वेलकम टू देसी पॉड. सो टू बिगिन विथ, आजचा एपिसोड माझ्यासाठी खूप स्पेशल या करता आहे बिकॉज इतके गेस्ट मी मागच्या काही आठवड्यांमध्ये इंटरव्ह्यू केलेत आणि दिस इज परहॅप्स द फर्स्ट टाईम ज्या टॉपिकला आपण टच करणार आहोत. बरेच लोक आर नॉट कम्फर्टेबल डिस्कसिंग अबाउट इट आणि त्याचं सगळ्यात मोठं रिझन असतं यार एपिसोड आपण शूट करतोय, पॉडकास्ट करतोय, अशा सराउंडिंगमध्ये करतोय, पब्लिक काय बोलेल वगैरे वगैरे. पीपल आर कम्फर्टेबल जेव्हा बाकी इतर लोकांबद्दल तुम्ही बोलत असता किंवा टॉपिक्सवर बोलत असता, पण स्वतःला घेऊन बोलणारा फर्स्ट गेस्ट आज मी स्वतः इंटरव्ह्यू करतोय. तर फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू फॉर अग्रीइंग टू डू दिस. आणि माय फर्स्ट क्वेश्चन इज वाय आर यू हिअर आणि तू कसा रेडी झाला टू डिस्कस ऑन द टॉपिक विच ऑब्व्हियसली आपण थोड्या वेळात ज्याच्यावर पुढे डिस्कस करणारच आहोत, विच इज गोइंग टू बी ऑन युअर वेट ट्रान्सफॉर्मेशन जर्नी. पण मला पहिले विचारायचं आहे, हाऊ डिड यू गेट रेडी टू डू दिस? सी म्हणजे सांगितलं गेल्यावरती तर मी माझं ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे ऑलरेडी. आय डिड माय ट्रान्सफॉर्मेशन आणि मी त्याच्यात अजूनही खूप काही नवीन नवीन गोष्टी ट्राय करतो आहे स्वतःला एनहान्स करण्यासाठी. पण मला हे वाटत होतं की जे मी ट्रान्सफॉर्मेशन केलं आहे तसं ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे बाहेरच्या सगळ्यांना त्याची गरज आहे, पण ते काय रिअलायझेशन त्यांना होत नाही लगेच. तर मला जस्ट एक थॉट आला की मला असं एक मीडियम जर का मला मिळाला जेणेकरून मी माझं ट्रान्सफॉर्मेशन जर्नी शेअर करू शकतो. आणि विथ दॅट ट्रान्सफॉर्मेशन जर्नी some amount of people can surely will relate that particular thing and they can just have a thought की हां या व्यक्तीने तसं केलेलं आहे तर मी पण एक माझं ट्रान्सफॉर्मेशन करू शकतो. आय कॅन स्टार्ट समथिंग फॉर माय सेल्फ. इट इज जस्ट फॉर माय सेल्फ, इट्स जस्ट फॉर एव्हरीवन. म्हणजे तुम्ही स्वतःवरती कसं तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन करता, म्हणजे वेट लॉस म्हणा किंवा लाईफ ट्रान्सफॉर्मेशन म्हणा, दॅट इज इम्पॉर्टंट. नॉर्मली कसं असतं की आपण दुसऱ्यासाठी जास्ती विचार करतो पण स्वतःसाठी विचार जास्ती करत नाही. तर मी स्वतःसाठी विचार करून जे मी ट्रान्सफॉर्मेशन माझ्या लाईफमध्ये आणलेलं आहे ते मला एक्सप्रेस करायला एक मीडियम मला सापडला किंवा मला एक आय जस्ट गॉट वन अपॉर्च्युनिटी टू शेअर माय दिस थिंग वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन. आणि म्हणूनच मी विचार केला की आय जस्ट अवेल दिस अपॉर्च्युनिटी आणि बिकॉज ऑफ दॅट आय एम हिअर इन फ्रंट ऑफ यू अँड थँक्स टू यू फॉर ब्रिंगिंग दिस अप. नॉट एट ऑल. आमचा ॲब्सोल्युटली प्रिव्हिलेज आहे. इनफॅक्ट टू बिगिन विथ, तुझं फक्त ट्रान्सफॉर्मेशन नाही राहिलं आहे, तुझं मॅसिव्ह ट्रान्सफॉर्मेशन राहिलं आहे. विल ड्वेल्व इन टू इट डीपर. एका वर्षामध्ये यू हॅव reduced 26 kgs आणि विच इज ह्युमनली, म्हणजे ॲटलिस्ट फॉर मी, पीपल लाईक मी, इम्पॉसिबल टास्क. तर जस्ट टू बिगिन विथ, आपण म्हणजे आय फर्स्ट वॉन्टेड टू अंडरस्टँड की यार हे सगळं करत असताना याची सुरुवात, सी बिकॉज
आय एम शुअर यू वुड हॅव युअर रिझन्स करायच्या याच्या मागे. पण टू बिगिन विथ दिस प्रॉब्लेम जो तुला असं वाटलं की यार दिस रिअली नीड्स टू बी ॲक्टेड अपॉन एसॅप, असा ओव्हरनाईट तर नसेल झाला. तर मला विचारायचं आहे की व्हॉट वर दोज पेन पॉईंट्स इतक्या वर्षांमध्ये विच इव्हेंच्युअली यू ॲक्च्युली थॉट की नाही याच्यावरनं मला आता सोल्युशन काढायला पाहिजे. या तर ॲक्च्युली कसं होतं की माझ्या लाईफमध्ये ज्या बिफोर डुईंग दिस ट्रान्सफॉर्मेशन वेन आय वॉज ऑलमोस्ट 93 kgs ऑफ वेट, म्हणजे मी ओबेसपर्यंत मी पोचणार होतो. सो 93 kgs इन रिसेंट म्हणजे वेन वॉज दिस, जर एखाद्या टाइम फ्रेममध्ये तुला सांगता आलं तर. म्हणजे थोडक्यात सांगितलं गेलं मला अजूनही ते डेट लक्षात आहे ज्या डेटपासून मी माझं ट्रान्सफॉर्मेशन जर्नी स्टार्ट केली होती. इट वॉज 30th of June 2024 वेन आय जस्ट म्हणजे जेव्हा मी वेट मशीनमध्ये उभा राहिलो आय जस्ट सॉ दॅट 93 kgs. मला त्यावेळेस कळलं की याला 93 kgs मला आता पुढच्या वर्षापर्यंत मला याला कमीत कमी मला माझ्या आयडल वेटपर्यंत मला पोचायचं आहे. त्याची सुरुवात का झाली कारण की माझ्या लाईफमध्ये त्याच्या आधी एवढे मी गोष्टी बघितलेल्या आहेत, म्हणजे पर्सनल म्हणा किंवा सोशल लाईफ म्हणा. आय वॉज यू नो एव्हरी टाईम आय वॉज पिन पॉइंटेड फॉर इच अँड एव्हरीथिंग. म्हणजे स्कूल्समध्ये म्हणा किंवा शाळेमध्ये म्हणा कॉलेजमध्ये म्हणा, द वे आय वॉज अपिअरिंग माय अपिअरन्सवरती किंवा मी जास्ती बोलायचो नाही. आय वॉज नॉट दॅट मच सोशल. तर लोक मला नावं ठेवायचे, अरे तू सोशल होत नाही, तू इंट्रोवर्ट आहेस का, तुझ्या चेहऱ्यामध्ये एक्सप्रेशन नाही आहे काही, तुला बोलता येत नाही का. तर हे सगळ्या गोष्टी मला लहानपणापासून खूप असं ऐकायला मला खूप मिळाले. लहानपणी आत्ता पण मला एक एक्झाम्पल देतो मी माझा चाइल्डहुडचं एक एक्झाम्पल देतो. वी वर प्लेइंग इन अ प्लेग्राऊंड, म्हणजे आम्ही क्रिकेट खेळायचो आणि आय वॉज द गाय हू डेली बेसिसवरती घरून माझीच बॉल माझी बॅट माझे स्टंप मीच आणणार, कोणी काय आणणार नाही. आणि सगळे लोक माझ्या गोष्टीवरती ते खेळणार, मला बॉलिंग भेटणार नाही, मला बॅटिंग भेटणार नाही. एक बेबी ओव्हरचं नाव असतं, बेबी ओव्हर ऐकलं असेल, बेबी ओव्हर. हां, बेबी ओव्हर म्हणजे काय, तुला फक्त 3च बॉल टाकायला भेटणार बाबा, त्याच्यानं तू जायचं, तर त्या जागा तुला भेटली ना तिथं उभं राहायचं. ज्या जागेमध्ये मी उभं राहायचो तिथे कधीच बॉल यायची नाही फिल्डिंग जागा. दॅट टाईप ऑफ बुलिंग, दॅट लेवल ऑफ बुलिंग. अँड एव्हरी टाईम वेन एव्हर म्हणजे एक माझ्या मित्रमंडळीमध्ये कोणी जरी बॅटिंग करायचा तो, तर जेव्हा तो 6 मारायचा किंवा 4 मारायचा, आय वॉज द ओनली पर्सन हू इज गोईंग देअर अँड टेकिंग द होल्ड ऑफ द बॉल. येस, नो वन इज गोईंग. तन्मय काय आहे ना, तन्मय विल डू इट. तन्मयचा बॉल आहे ना, ही विल गोइंग टू डू इट. ही विल म्हणजे तो बॉल घेऊन परत येणार. नॉर्मली असं गली क्रिकेटमध्ये असतं, ज्याची बॅट आहे तो पहिला बॅटिंग करायला जातो. तर बॉल आहे ॲटलीस्ट एक. इथे तर माझा बॉल आहे, माझी बॅट आहे, माझा स्टंप आहे, पण तरी पण मला काय भेटत नाही. आणि आय वॉज जस्ट लुकिंग ॲट देम, मला काय फरकच पडत नाही, घ्या असं. बट डू यू फील हे सगळं बुलिंग जे होत होतं दॅट वॉज मोर टू डू विथ युअर वेट? या, बिकॉज दॅट टाईम ऑल्सो आय वॉज नॉट दॅट मच फिट, किंवा मी स्वतःशी दुसऱ्यांसोबत कम्पॅरिझन करायचो फिटनेस लेवलवरती. अरे तो किती फिट आहे, तो एका वेळेला 2 रन तो धावू शकतो, मी तर अर्ध्यापेक्षा मला थकायला होतं काहीतरी. तर त्याच्यावरनं बुलिंग होणं, अरे तू पळू शकत नाही, कसं काय बॅटिंग करणार, नको युद्ध बॅटिंग करायला, तुला बॉलिंग भेटणार नाही, पण गोष्टी सगळ्या माझ्या वापरणार आणि मी आधीच सांगायचं का माझ्याकडे सगळं आहे म्हणून. हे ते चाइल्डहुडचं एक मेमरी होती. दॅट वॉज फ्रॉम दॅट वे इट वॉज स्टार्टेड द बुलिंगनेस. आणि शाळेमध्ये पण मला कसं स्पीच असायची किंवा आपलं जे डिबेट कॉम्पिटिशन असायचे, त्यात पण मला संधी मिळाली होती ऑपोनची, पण माझं नाव मी त्याचं रजिस्टर केलं. द डे केम वेन आय वॉज स्टँडिंग इन द स्टेज, म्हणजे मी स्टार्टच करतोय, तिकडनं बोलिंग चालू झालं सगळ्यांचे. अरे तू कुछ बोल नाही सकता, यू कॅन डू एनिथिंग, लुक ॲट यू इज सो फॅट. म्हणजे आता माझ्यामध्ये त्यावेळेस हा प्रश्न आला की जे लोक जाड असतात ते काय करू शकत नाही का आयुष्यामध्ये, काहीतरी तर करू शकतात ना, ॲटलिस्ट दे कॅन स्पीक समथिंग ऑन माईक. बट द कॉन्फिडन्स लेवल जे मी बिल्डअप केलं त्यावेळेस, ते सगळं एकदम हे झालं बिकॉज ऑफ द बुलीनेस, बिकॉज ऑफ द जे नाव ठेवणं जे होतं माझ्या फ्रेंड्समधून, त्याच्यामुळे मला खूप हे
हे झालं म्हणजे. सो हे बुलिंग होत असताना इफ आय वे टू आस्क यू, तेव्हा तुझा काउंटर कसा असायचा, रिटॅलिएट कसा करायचा होता तू? म्हणजे ऑब्व्हियसली बुलिंग होत असताना ते कोणालाच आवडत नसतं, आवडत नसतं. पण जेव्हा ते सगळीकडनं होत असतं तर 2 टाईपमध्ये मी युजली बघितलेले लोक. एक असतं की तुम्ही यू टेन टू डू समथिंग जे कदाचित आउट ऑफ फ्रस्ट्रेशन. फ्रस्ट्रेशन आहे. तर व्हॉट वॉज युअर कोप अप मेकॅनिझम? आय वॉज लाईक दॅट टाईम म्हणजे शाळेला असताना मी सगळं ऐकून घरी यायचो आणि रडत बसायचो आणि आईला सगळं सांगायचो. आई मला त्यांनी असं बोललं तर ते तसं बोललं. मग नेक्स्ट डे आई यायची माझ्यासोबत शाळेमध्ये. त्याच्यावरनं पण बुलिंग चालू. अरे हा नेहमी का आपल्या आईला घेऊन येतो, स्वतः काय करू शकत नाही का? तर मला त्यावेळेस म्हणजे आय वॉज नॉट दॅट मच मॅच्युअर की याला टॅकल कसं करायचं. बिकॉज आय हॅव्हिंग द स्कूल डेज आणि एव्हरी वन बिसाइड्स मी म्हणजे जेवढे माझे फ्रेंड्स होते ते वर लाईक 2 स्टेप 3 स्टेप अहेड ऑफ मी फॉर एव्हरीथिंग. अभ्यासामध्ये असू द्या किंवा ते एवढे म्हणजे स्मार्ट होते की ते खेळायचे पण अभ्यास पण करायचे, सगळ्या गोष्टी करायचे. पण आय वॉज लाईक स्टिक टू वन थिंग ओनली, गो टू द स्कूल, स्टडी देअर अँड कम बॅक होम. ना कोणाशी बोललं काय नाही. कारण की मी कोणाशी पण बोलायला जायचो, अप्रोच पण करायचो, तर ते लोक माझ्याशी त्या नजरेने बघायचे. अरे यार तन्मय, यू आर नॉट लाईक अस. तर तुला असं वाटतं कुठेतरी की तुझ्याशी जेवढे पण लोक फ्रेंडशिप नाही करायचे किंवा रिलक्टंट होते, दे वेर इन अ वे अशेम्ड की जर हा आपला मित्र राहिला बिकॉज ऑफ द वेट इश्यूज, हां. तर ऑलरेडी ही इज समबडी ज्याला कोणी तसंही म्हणजे ही इज नॉट पॉप्युलर, त्याला तसंही 4 लोकांमध्ये कोणी विचारत नाही. तर डू यू थिंक दॅट वॉज द रिझन की हे लोक एक तुझ्याशी डिस्टन्स मेंटेन करायचे? Yeah, that is one reason. Main reason was the way I was looking, the way I was being appear in front of them. म्हणजे जे गोष्टी ते करायचे, मल्टिपल गोष्टी जे ते अभ्यासाबद्दल असू द्या किंवा फिटनेस लेवलमध्ये किंवा आता मी जे क्रिकेटबद्दल मी एक्झाम्पल दिलं, ते कम्पॅरिझन करायचे. अरे तन्मय तू कुछ कर नहीं सकता यार, यू कॅन डू एनिथिंग. हाऊ कम यू कॅन बी आवर फ्रेंड्स? वी कॅन बी युअर फ्रेंड्स. You are not like us. That is the thing. I am a different guy and you are not like us. So the friendship can't be happen. तर ते जे काळ होतं माझं, ते कॉलेज होईपर्यंत माझा तो फेज होता. टिल आय थिंक टिल 12th. हे सगळं पुण्यालाच होत असताना? नाही, शाळा माझी ॲक्च्युली गुजरात आणि एम पीमध्ये झालेली आहे. अच्छा, ओके. तर गुजरात आणि एम पीमध्ये पण सोशल लाईफ थोडी नव्हती माझी, म्हणजे फ्रेंड सर्कल तेवढा नव्हता. आणि आफ्टर शिफ्टिंग टू पुणे, so when I was just got an admission in a school, in a junior college in Pune. So my first challenge was to build a friendship. Because त्याच्या आधी मी अशा कंडिशनमध्ये राहिलो किंवा अशा सिच्युएशनमध्ये राहिलो जिथे फ्रेंड सर्कल माझे खूप कमी होते आणि त्यावेळेस फ्रेंडशिप काय होती, कशी असायची, कोणाशी कसं बोलायचं, त्याचं माझं काय एक्सपोजर मला मिळालं नव्हतं. आणि सडनली आय जस्ट शिफ्टेड टू अ मेट्रोपॉलिटन सिटी. आणि जेव्हा मी पुण्याला पहिल्यांदा मी स्टेप इन केलं, तेव्हा एवढ्या सगळ्या लोकांना बघून मी घाबरलो. आणि मला गर्दीची सवय नव्हती बिलकुल. तर यार एवढ्या गर्दीमध्ये मी कसं राहणार? माझं बोलायला पण मी आय एम जस्ट हेजिटेटिंग की मी लोकांना अप्रोच कसं करणार. आणि ऑब्वियसली द अपीअरन्स विच आय एम हॅव्हिंग राईट नाऊ, विच आय एम कॅरिंग विथ मी, द वेट अँड एव्हरीथिंग. तर जेव्हा माझं कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं तेव्हा आय जस्ट ट्राय टू बिल्ड सम फ्रेंड्स, टू बिल्ड अ फ्रेंडशिप. तर माझे 3-4 फ्रेंड्स होते त्यावेळेस आणि त्यावेळेस मला फक्त थोडंसं लँग्वेजचा प्रॉब्लेम होता. बिंग अ कुलकर्णी, यू शुड नो मराठी. दॅट वॉज द फर्स्ट थिंग विच आय पुण्यामध्ये. सो आता माझे जे फ्रेंड्स होते 3-4 लोक जे होते त्याच्यातनं एक दोन्ही मला नोटीस केलं की हा कुलकर्णी आहे, हा मराठी का बोलत नाही. त्यांनी मला अप्रोच केलं. तो त्यांनी विचारलं मला की तुझं नाव काय आहे? म्हटलं की तन्मय कुलकर्णी नाव माझं. मग तुला मराठी येत नाही? नाही, मुझे मराठी नाही आती. मग तो बोलला, पुण्याला राहायचं असेल ना तर मराठी शिकून घे, पळ इकडनं.
तर दॅट वॉज द फर्स्ट. मला ते थोडंसं ना ते ऐकून मला खूप हे वाटलं, अरे कुलकर्णी आहे, मराठी येत नाही, म्हणजे मला एक गोष्टी कळलीच नाही, म्हणजे की लँग्वेज बॅरियर काय आहे असं. तर मी खूप रडलो त्यावेळेस. घरी आलो, घरच्या लोकांना मी सांगितलं की असं असं मला मला झालेलं आहे, म्हणजे मला ऐकायला भेटलं आणि मला खूप असं हर्ट झालेलं आहे. घरचे लोक बोलले की तुला असे 100 लोक भेटतील त्यांना, तू काय प्रत्येक वेळी रडणार आहेस का? ह्याच्यावरती आपलं सोल्युशन काहीतरी आपल्याला करावं लागेल. काय करशील मग? म्हणजे काय काय करावं लागेल आपल्याला? मराठी शिक. बिकॉज यू हॅव टू सर्वाईव्ह इन द सिटी, राईट? यू हॅव टू लिव्ह इन द सिटी. तुम्हाला जर का त्या सिटीमध्ये राहायचं असेल, तुम्हाला त्या सिटीचं त्या जागेचं काहीतरी लँग्वेज असो, तर कुठल्याही गोष्टी असो, तुम्हाला ते माहिती पाहिजे. ॲब्सोल्युटली. तुम्ही सर्वाईव्ह कसं करणार मग? इफ आय गो टू लंडन, इफ आय गो टू ऑस्ट्रेलिया, आय नीड टू लर्न द ॲक्सेंट, राईट? लोकल तिथलं लोकल तिथलं शिकायला तुम्हाला लागणार. पाहिजे. आता मी गुजरातला होतो, तर गुजराती मला थोडीफार येते. गुजराती येतं तुला, पण मराठी येत नाही. मराठी असून ते एक दुसरं ते एक झालं एक अँगल. इनफॅक्ट मी आता तेच विचारणार होतं, फॉर अ पर्सन जो ऑलरेडी ओबेसिटी वेटच्यामुळे इतक्या इतक्या कॉम्प्लेक्समध्ये जगत होता, त्याच्यासाठी अजून एक एडिशन विच इज द लँग्वेज बॅरियर, लँग्वेज बॅरियर. जे एक रेव्होल्युशन तुझ्यासाठीच होतं. तुला तेव्हापर्यंत नव्हतं हे माहिती, की कारण तो प्रॉब्लेम कधी आला नव्हता. आलं होतं बिलकुल. तर त्याच्यामुळे सो माय क्वेश्चन इज की जो ऑलरेडी इतक्या याच्यामध्ये होता, आणि वी आर टॉकिंग अबाउट 17 year old 18 year old तन्मय, कारण तू Yeah. कॉलेजमध्ये गेला म्हणजे एक साधारण 18-19 वर्षाचा असशील. तर ते करत असताना स्वतःला तू घरी बोलायचा, डिस्कस करायचा, घरचे तुला सांगायचे, पण तू आहे तर शेवटी 19 वर्षाचा. तर स्वतःला काय सांगायचं तू त्या पिरियडमध्ये? व्हॉट वॉज द कॉन्व्हर्सेशन तू स्वतःशी करायचं? जस्ट म्हणजे मी स्वतःला घरी येऊन मी लगेच सांगायचो नाही कोणालाच. आणि घरी पण कसं की बाहेरचं का अशी काय गोष्टी झाल्या, तर घरी येऊन फक्त माझ्या रूममध्ये जायचो, डोर लॉक करून टाकायचो आणि रडत बसायचो मी. हे असं का घडलं माझ्यासोबत? मी काय असं केलं की माझ्यासोबत असं घडलेलं आहे? लोक येऊन मला असं का बोललं की तुला मराठी आली पाहिजे, नाही तर तू निघ इकडनं पुण्यातून, असं का बोलला तो? म्हणजे माझ्यात काहीतरी आहे की माझ्यात काहीतरी असं बदल करावा लागेल, जेणेकरून त्यांना तसं वाटलं पाहिजे की हां, ही इज नाऊ ॲक्टिंग लाईक अस, जे मी आधी सांगितलं होतं शाळेत असताना. राईट, आमच्यापैकी एक आहे. हां. तर त्यावेळेस मला असं असं नंतर मला असं वाटलं की इन अ फ्रेंडशिप, यू हॅव टू बिल्ड अ फ्रेंडशिप, यू हॅव टू, म्हणजे तुम्हाला थोडंसं ॲडजस्टमेंट पाहिजे. ते कमी होतं माझ्यात. ते मला नंतर कळलं. ॲडजस्टमेंट कसं, की माझ्या फ्रेंडनी रात्री 9 वाजता बोलवलं आहे घरी, पार्टी आहे. मी बोललं की मला जमणार नाही, मी 9 वाजता झोपतो. कसं काय फ्रेंडशिप होणार? सिम्पल एक्झाम्पल. हां, सिम्पल तुला एक्झाम्पल. फ्लेक्झिबल फ्लेक्झिबल थोडंसं पाहिजे आपलं. फ्लेक्झिबल बिलकुल नव्हतो मी त्यावेळेस. राईट. मी माझ्या टर्म्स अँड कंडिशनमध्ये जेवणार. म्हणजे मला रात्री 9 वाजता झोप आली, मी झोपून घेणार. भले माझ्या घरचे लोक 10 वाजता झोपतात आहे, पण हां, तन्मय 9 वाजता झोपतोय, झोपून घ्यावं असं. थोडंसं मी फ्लेक्झिबिलिटी हे इनिशिएट करायला चालू केलं, की थोडंसं आपण अनकम्फर्टेबल होऊ. मी कम्फर्ट झोनमध्ये होतो, थोडंसं मी स्वतःला कम्फर्टेबल करायला पाहिजे, हे मला त्यावेळेस गोष्टी लक्षात आली, की अरे यार, इफ यू वॉन्ट टू बिल्ड अ फ्रेंडशिप, तुम्हाला समोरच्या लोकांसारखं काहीतरी तुम्हाला ते क्वालिटी पाहिजे. तुम्ही समोरच्यासारखा तुम्ही वागा, जेणेकरून ते त्या लोकांना कम्फर्टेबल होईल की हां, तन्मय नाव इज समथिंग हु इज बिहेविंग लाईक अस, हु कॅन बी अ फ्रेंड असं. राईट. टॉकिंग अबाउट युअर कॉलेज आणि ते पुण्याच्या फेजबद्दल जे तू बोलला, आणि स्पेशली जेव्हा तुम्ही तुमच्या टीन्समध्ये येता आणि देन यू गो ऑन टू हायर स्टडीज, तर तेव्हा एका छोट्या सिटीतनं पुण्यासारख्या सिटीमध्ये जेव्हा तुम्ही येता, ते कल्चरल शिफ्ट असतं. कल्चरशिप. आणि ऑलरेडी यू मेन्शन अबाउट द कॉम्प्लेक्स यू वेर इन, अँड स्पेसिफिकली टू डू विथ युअर वेट, कारण वी आर टॉकिंग अबाउट द वेट ट्रान्सफॉर्मेशन जर्नी. असे काही इन्सिडेंट्स किंवा अशा काही गोष्टी त्या पिरियडमध्ये, त्या फेजमध्ये घडल्या, जेव्हा यू आर ऑलरेडी इन अ फेज, यू आर सपोज टू हॅव मोर फ्रेंड्स, तुम्ही थोडे आउटगोईंग असता, कारण तुम्ही एक सिटीमध्ये आले असता, आणि एक्सेप्टन्स जो असतो क्राऊडचा, कारण सगळ्यांना वाटतं यार आपण शाळेतनं बाहेर पडलो आहे आता, तर यू आर आउट देअर, स्वतःचं एक करिअर बनवायला चालले, लोक म्युझिक फेस्ट अटेंड करायला जाता, दे आर इन दॅट झोन. तर हा सगळा जो फेज होता तुझा, आय एम टॉकिंग अबाउट द कॉलेज फेज, वन वेअर यू ऑल्सो हॅड अ सिमिलर थिंग, की ऑब्व्हियसली हा जो फेज आहे बिकॉज ऑफ द इश्यूज यू आर ग्रॅपलिंग विथ, ते तुला करता नाही आलं, अँड सेकंडली
स्पेशली असं म्हणतात शेम इज वन ऑफ दोज इमोशन्स विच ॲक्च्युली मेक्स यू स्ट्रॉंगर. तर त्या पिरियडमध्ये असे काही इन्सिडेंट्स तुझ्याबरोबर घडले विच यू सॉर्ट ऑफ रिमेंबर्ड इट अँड विच रादर पुश्ड यू इवन फर्दर. कॉलेज लाईफमध्ये तर म्हणजे मी तसं मी म्हणलं की मी जास्त लोकांशी बोलायचो नाही. आय वॉज म्हणजे मी थोडा रिझर्व असायचो आणि बुलिनेस तर चालूच होती कॉलेज लाईफमध्ये. तर असे काय सिरियस इन्सिडेंट तर काय घडले नाही, पण आय वॉज लाईक मी स्वतःला खूप असं हे करायचो म्हणजे यार रिअली आय एम दॅट काइंड ऑफ अ गाय. म्हणजे माझ्या काय सगळ्या क्वालिटीज नाही आहेत जे लोक मला माझ्याकडे बघू शकत नाही किंवा लोक नेहमी मला बुलीच करणार किंवा असं सो सेल्फ डाऊट खूप सेल्फ डाऊट जास्ती वाढायला लागला. वाढायला लागला त्यावेळेस. कारण की बिकॉज ऑफ इट्स अ कॉमन थिंग. तुम्हाला जेव्हा डेली बेसिसवरती बुलीनेस तुम्हाला जेव्हा ऐकतात तुमच्यावरती किंवा तुम्हाला नाव ठेवणे म्हणा किंवा असं काहीतरी, तीच ऑब्वियस गोष्ट आहे की तुम्ही स्वतःवरती डाऊट करणार आधी. आय वॉज जस्ट डाऊटिंग मायसेल्फ की अरे यार मला मराठी येत नाही, मी महाराष्ट्रामध्ये राहतोय, पुण्याला राहतोय आणि माझ्या सगळे जे मित्रमंडळी आहेत ते सगळे मराठी आहेत. तर मग सेल्फ डाऊट फक्त आता वेट पुरता मर्यादित नाही राहिला, तो सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे इनफॅक्ट इफ आय गो एनिवेअर ॲट दॅट टाईम म्हणजे मला सांगितलं गेलं की बाई तू बाहेर जाऊन 1 लिटर दूध घेऊन ये. आता दूध आणायचं आहे मला, तर सिम्पल थिंग, बाजारात जायचं आहे, दूध घेऊन यायचं आहे. मला मराठी तर येतेच नाही. पण शॉपकीपर जो आहे, तो दुकानदार जो आहे, त्याला मराठी येते, तो फक्त मराठीच ऐकतो, तर कसं बोलणार मी? तर हे खूप बारीक सारीक गोष्टी होते, ते पण मला करायला खूप असं आय वॉज व्हेरी प्रेशराइज्ड. अरे आता 100 रुपये दिले, 1 लिटर दूधचा भाव 50 रुपये समजा आणि मी 100ची नोट दिली, 50 रुपये घेतलेच नाही, घरी आलो बरं. हे अशा गोष्टी पण घडलेल्या बिकॉज ऑफ द कॉन्फिडन्स लेवल. कॉन्फिडन्स काहीच नव्हताच माझ्या याच्यामध्ये, कारण की बिकॉज ऑफ द लँग्वेज बॅरियर. की त्याला विचारताच नाही आलं की सर काका तुम्हाला 100 दिले मी 50 परत करा. तेवढी मराठी तर येली पाहिजे आपल्याला, मराठी पण येत नाही. इट्स लाईक म्हणजे बारीक सारी गोष्टीमधून मला खूप असं झालेलं आहे की आय वॉज व्हेरी डाऊटिंग माय सेल्फ आणि घरी येऊन फक्त स्वतःला कोसायचं की वाय आय एम लाईक दिस, काय असं होतंय वगैरे. सो तन्मय, तू आता थोड्या वेळ आधी डेट मेन्शन केली, लास्ट इयर 2024 वेअर इट ऑल बिगॅन. पण त्याच्या आधी आय वुड वॉन्ट टू नो बिफोर वी बिगॅन ऑन टू दॅट जर्नी की तो थ्रेशोल्ड कधी आला. मग सी तू जे हे सांगतोय दिस बिगॅन फ्रॉम चाइल्डहुड, देन यू स्पोक अबाउट कॉलेज लाईफबद्दल तू बोलला, पुण्यामध्ये जेव्हा तू शिफ्ट झाला त्याच्याही नंतरचा जो पिरियड होता, वी कॅन मूव्ह इवन टुवर्ड्स दॅट. पण ह्या सगळ्यामध्ये तो थ्रेशोल्ड मोमेंट काय होता वेअर यू फेल्ट दिस इज इट, आता आय हॅव टू डू समथिंग अबाउट इट? आता मी जशी डेट मेन्शन केली आता 30 जून 2024, तर त्याच्या आधीपर्यंत तर मी आय वॉज जस्ट वंडरिंग काहीतरी असं मला कुठून तरी असं काहीतरी मला एक मेसेज आला पाहिजे की तन्मय उठ आणि काहीतरी कर. दिस इज समथिंग विल नॉट गोइंग टू हेल्प यू, यू हॅव टू डू समथिंग बाय युअर सेल्फ. तर मी म्हणजे असं एवढं विचारामध्ये होतं की मला कुठून तरी काहीतरी एक गायडन्स मिळाला पाहिजे, वेट लॉसबद्दल म्हणा किंवा ट्रान्सफॉर्मेशनबद्दल म्हणा. तर मी एक रात्र विचार केला की फ्रॉम द नेक्स्ट डे ऑनवर्ड्स आय विल जस्ट स्टार्ट समथिंग ऑन माय सेल्फ. लोकांना काही म्हणू द्या, निगेटिव्हिटी पसरू द्या, काही त्यांना नाव ठेवू द्या, आय विल जस्ट स्टार्ट वर्किंग ऑन माय सेल्फ अँड एक दिवस असा येईल की लोक तन्मयला बघते, असं मी मनात ठरवून घेतलं होतं. आणि दॅट डे 30 जून 2024 आय जस्ट स्टार्टेड माय जर्नी विथ अ न्यूट्रिशन क्लब. आणि तिकडनं मला नंतर माझा गायडन्स मिळायला लागला माझ्या कोच थ्रू आणि दे हेल्प मी अ लॉट इन दॅट. आणि फ्रॉम दॅट डे ऑनवर्ड्स आय स्टार्टेड माय जर्नी आणि इट वॉज जस्ट आफ्टर दॅट देर वॉज नो लुकिंग बॅक. म्हणजे मी काही बघितलंच नाही मागे, मी पुढेच घेत गेलो. आणि राईट नाव आफ्टर 9 months यू कॅन सी मी नाव दॅट आय एम अ डिफरंट पर्सन ऑल टुगेदर, फ्रॉम मेंटल पर्स्पेक्टिव्हनी म्हणा किंवा इमोशनल पर्स्पेक्टिव्हनी म्हणा आणि फिजिकल पर्स्पेक्टिव्हनी म्हणा. सो ट्रान्सफॉर्मेशन विल हॅपन, जस्ट नीड टू जस्ट हॅव वन, ते आतून एक
एनर्जी आली पाहिजे तुम्हाला हम्म. स्वतःहून की काहीतरी तुम्हाला करायचं आहे. बिकॉज आय हॅड अ व्हेरी काइंड ऑफ अ व्हेरी यू कॅन से अ बॅड फेस यू कॅन से अ बॅड फेस बट खूप काही गोष्टी मी ऐकल्या माझ्यावरती आणि त्यांना जर का मला ॲन्सर करायचं असेल तर इट्स अ ट्रान्सफॉर्मेशन विच हेल्प्स यू टू डू दॅट राईट. तर ते मला आतूनच ते एक म्हणजे स्वतःला मी सांगितलं की काहीतरी करावं लागेल तुला आणि बिकॉज ऑफ दॅट थिंग आय Right. कमेन्स माय जर्नी अँड राईट नाव आय एम एन्जॉईंग दॅट. सो अमेझिंग. टू बिगिन विथ या जर्नीची सुरुवात करताना कुठले फॅक्टर्स होते जे कारण तू एक्सपर्ट्सची हेल्प घेतली ज्याच्यामध्ये तुझा एक म्हणजे वेट शेवटी बॉडी मास इंडेक्स वर एक खूप मोठा इंडिकेटिंग फॅक्टर असतो तो. सो व्हॉट वेर द फॅक्टर्स जे तुला बिफोर यू बिगॅन तुला ते कन्सिडर करायला लागले आणि हाऊ डिड यू गो अबाउट इट. म्हणजे ऑफकोर्स जे इतर गोष्टी आहेत त्या तू डेफिनेटली कन्सिडर केले असशील पण असे कुठले इंडिकेटिव्ह फॅक्टर्स होते विच यू सॉर्ट ऑफ टूक इट बिफोर यू बिगॅन द जर्नी. तर सी बिफोर कमेन्सिंग और बिफोर स्टार्टिंग एनी वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन यू जस्ट नीड टू म्हणजे तुम्हाला आधी तुमचं BMI बघावं लागतं. व्हॉट्स अ करंट BMI. सो आय वॉज 93 kgs. माय BMI आय वॉज इन टू दी ओबेसिटी क्लासमध्ये होतो मी त्यावेळेस. आमची कॅटेगरी असते इथे की एक नॉर्मल BMI असतो आणि एक ओबेसिटीचं असतं. तर मी ओबेसिटीमध्ये होतो त्यावेळेस आणि माझं जे वजन होतं ते खूप वाढलेलं होतं त्यावेळेस. बिकॉज ऑफ दॅट आय वॉज हॅव्हिंग हेल्थ इश्यूज ॲज वेल. त्या हेल्थ इश्यूजला ओव्हरकम करण्यासाठी आय वॉज म्हणजे माझे जे कोच होते ते मला हेल्प करायचे होते. सो माझ्या कोचने आधी माझा BMI चेक केलेला की तुमचा सध्याचा BMI काय आहे, फॅट पर्सेंटेज किती आहे. नंतर मग एक असतं तुमचं सबक्युटेनियस फॅट म्हणजे तुमचे जे व्हायटल ऑर्गन्स असतात आतमध्ये हार्ट म्हणा, किडनी म्हणा, लिव्हर म्हणा त्याच्यावरती एक फॅटची लेअर जमा असते. ते चेक केलं गेलं म्हणजे ते एक इट्स अ काइंड ऑफ अ टेक्निकल थिंग बट हे सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. तर ते सगळ्या गोष्टी माझे एकदम हायपर होते, एकदम वाढलेले होते. ते म्हणलं की आणि त्याच्यात अजून गोष्टी असते की तुमचं 2 टाईपचे एज असतात. एक असतं तुमचं बायोलॉजिकल एज, दुसरं असतं तुमचं क्रोनॉलॉजिकल एज. क्रोनॉलॉजिकल एज इज लाईक राईट नाऊ आय एम 35 years. But at that time, when I was 34 years and my weight was 93 kgs, I was looking like a 40 years. जेवढं जास्त तुमचं वजन असेल Right. फॉर युअर हाईट त्याच्या हिशोबाने तुमचं बायोलॉजिकल एज ठरतं. तर बायोलॉजिकल एज वॉज माय अराउंड 40 years. म्हणजे मी 40 वर्षासारखा दिसायचो. म्हणजे एका तुम्ही म्हणा की 2 मुले असतील, लग्न झालेलं असेल तर ते एक फॅक्टर कन्सिडर केलं गेलेलं. मग त्या हिशोबाने माझं प्लॅन सेट केलं गेलं कोचकडनं आणि ते प्लॅन मी स्टार्ट केलं. तर जेव्हा मी ते प्लॅन स्टार्ट केलं पहिल्या वीकमध्ये माझं 1.5 किलो कमी झाले. 1.5 kgs. दॅट वॉज Within a week. विदिन अ वीक 1.5 kgs आय लॉस्ट अँड दॅट वॉज द फर्स्ट रिस्पॉन्स विच आय गॉट फ्रॉम द प्लॅन विच आय स्टार्टेड. आणि त्यावेळेस मला कळलं की रे असं तर कधी झालं नाही. मी काहीच म्हणजे फक्त मी ते न्यूट्रिशन घेतोय आणि काय वर्कआउट्स मी ॲड ऑन केले नाही तरी पण माझे 1.5 kgs कमी झाले. दॅट वॉज अ पॉझिटिव्ह रिस्पॉन्स विच आय गॉट. तर मी विचार केला की याला कंटिन्यू करू आपण, बघू काय होतं. कंटिन्यू केलं वर्कआउट्स ॲड ऑन केले मी माझ्या कोचच्या गायडन्स म्हणण्याप्रमाणे. करत गेलं कधी 9 महिने कवर झाले मला कळलं नाही. आणि आय जस्ट ॲट वन डे आय जस्ट सॉ ऑन वेइंग मशीन दॅट आय हिट माय आयडल वेट विच वॉज ॲज पर माय हाईट. And this was after how many months? 9 months. अच्छा. आफ्टर 9 months म्हणजे ते 9 months जे पिरियड होता ना ते म्हणजे कसं आता याच्यात मी एक गोष्ट अशी शिकली की तुम्हाला तुमची कुठली जर्नी असू द्या किंवा लाईफची जर्नी असू द्या, लाईफ ट्रान्सफॉर्मेशन जर्नी असू द्या किंवा वेट ट्रान्सफॉर्मेशन जर्नी असू द्या, तुम्हाला फक्त जर्नीमध्ये फोकस करणं महत्त्वाचं आहे. यू जस्ट फोकस ऑन द जर्नी. डोंट थिंक अबाउट अ टार्गेट. मी कधीच टार्गेट वेटचा कधीच विचार केला नाही. मी विचार केला जे माझे कोच सांगतात ते मी ब्लाइंडली फॉलो करणार आहे. मला माझ्यात फरक दिसतोय त्याला मी अजून किती चांगल्या पद्धतीने प्रस्तुत करू शकतो ते माझं काम आहे, ते मी करणार आहे. आणि इट्स अ काइंड ऑफ म्युच्युअल अंडरस्टँडिंग बिटवीन मी अँड माय कोच. ते सगळं मिळून
होतं आणि इट हेल्प्स टू युअर वेट लॉस जर्नी. तन्मय, तू मेंटॉर बद्दल बोलत होता आपल्या. सो मला त्याच्या आधी तुला विचारायचं आहे की बिफोर यू डिसाइडेड त्यांच्याकडे जाण्याकरता, सो रेकमेंडेशन्स असतात बरेच, आपल्या आजूबाजूला लोक असतात, पण यू हॅव ऑलरेडी मेन्शन की तू खूप सोशल नव्हता. हो. तर त्या केसमध्ये तुझे क्रायटेरियाज काय होते? कसं कनेक्ट केलंस तू ह्या लोकांबरोबर? आणि सेकंडली, किती इम्पॉर्टंट, आय मीन, अर्थात मेंटर असतात, ते लोक तुम्हाला गाईड करतात, बट आय वॉन्ट टू अंडरस्टँड मोर अबाउट द मेंटॉर अँड अ स्टुडंट ऑर अ मेंटॉर अँड अ लर्नर रिलेशनशिप. त्याच्यावर इफ यू कुड टॉक मोर. म्हणजे जेव्हा मी ट्रान्सफॉर्मेशन जर्नी माझी स्टार्ट केली, त्याच्या अगोदर मी आय वॉज जस्ट सर्चिंग फॉर अ चान्स. जसं मी आधी कव्हर म्हटलं की मी आय वॉज जस्ट सर्चिंग फॉर अ असं कुठून तरी ते गायडन्स मला मिळाला पाहिजे. तर मी आय वॉज जस्ट वन डे आय वॉज स्क्रोलिंग माय व्हॉट्सॲप चॅट्स. तर मला म्हणजे माझे एक जवळचे होते ओळखीतले, त्यांचा मी फोटो बघितला. तर त्यांनी आपलं बिफोर वेट लॉस आणि आफ्टर वेट लॉसचा फोटो टाकला होता व्हॉट्सअप स्टेटसमध्ये. मी तो बघितलं आणि म्हणलं की फोटो बघून तर मला असं वाटलं की पहिलं क्वेश्चन मला हेच आलं मनावर की हे दोन्ही एकच माणूस आहे की दोन वेगवेगळे माणूस? म्हणजे आता मला लोक विचारतात. तर एक होता म्हणजे त्यांनी नंतर जेव्हा त्यांच्याशी मी बोललो फोनमध्ये, ते बोलले की मी एक न्यूट्रिशन थ्रू मी हे गोष्टी केलेली आहे. एका न्यूट्रिशन क्लब मी जॉईन केलेलं आहे. तिकडनं मला गायडन्स मिळालं आणि आय जस्ट लॉस्ट 30 केजीस. बोललं 30 केजीस? कसं शक्य? बोललं हाय शक्य. बोललं अच्छा. तर त्यावेळेस पण मी विचार करतो की यार मला पण असं काहीतरी ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे. तर मी त्यांना विचारलं की कसं कसं होणार? तुला काही टेन्शन घ्यायची गरज, तू काय विचार करू नको. फक्त मी जे काय सांगतो ते कर. जसं माझं झालंय तसं तुझं पण होणार. दॅट पर्टिक्युलर सेंटेन्स हिट मी मनामध्ये की त्यांनी फक्त एवढंच सांगितलं हिंदीमध्ये की मेरा हुआ है तो तुम्हारा भी हो जाएगा. ओके. मला असं वाटतं जो ऑलरेडी या जर्नीतनं गेलाय, जेव्हा तो असं व्हॅलिडेशन देतो, तो एक वेगळा इम्पॅक्ट. वेगळा इम्पॅक्ट असतो. तर त्यावेळेस मी एवढं त्या गोष्टी लक्ष दिलं नाही. ठीक आहे, असं सांगतो मी, आपण ऐकून घेतो सगळं. ठीक आहे. बोलले की तू मला सांग कसं आपण ट्राय चालू करू. बोलले ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो. मग ते फोन्स आले खूप सारे, मी इग्नोर केले. मी पण जरा वेळ घेतला. 1 महिना गेला, 2 महिना गेला. नंतर मी स्वतः जरा विचार केला एक दिवस की अरे यार, आपल्याला ना समोरून अपॉर्च्युनिटी भेटते एक, तर आपल्याला ते ग्रॅब केली पाहिजे. कदाचित हे एक अपॉर्च्युनिटी असू शकते आपल्या लाईफमध्ये, जी आपल्या लाईफ कदाचित ट्रान्सफॉर्म करेल. कारण की अशी अपॉर्च्युनिटी सहजा भेटत नाही. आणि लोक ते जे आहेत ज्यांचं ट्रान्सफॉर्मेशन ऑलरेडी झालेलं आहे, ते त्यांना खूप डीपली माहिती की ते काय काय गाईडलाईन्स त्यांनी फॉलो केलेले आहेत. तर ही वॉज जस्ट म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की तन्मय तू कर, मला असं वाटतं की तू कर. कारण की मला पण माहिती की तुझ्या लाईफमध्ये काही गोष्टी तू फेस केलेल्या आहेत. तर यू शूड हॅव अ काइंड ऑफ अ ट्रान्सफॉर्मेशन, जेणेकरून लोकांना कळेल की तन्मय इज अ गाय हू कॅन डू समथिंग फॉर हिमसेल्फ. असं अच्छा, ही न्यू अबाउट दिस. तर एक दिवस त्यांना मी फोन केला, सर मी चालू करतोय, तुम्ही सांगा काय करायचं आहे. वी कॅन ट्राय दिस, वी कॅन नॉट ट्राय दिस, वी कॅन स्टार्ट दिस. मी काय इकडे तिकडे बघितलं नाही, कोणाला काही विचारलं पण नाही, मला चालू करायचं. पण या पूर्ण याला 2 महिने 2 महिने लागले स्वतःला रेडी करायला. मी स्वतःला आधी हे विचार, खरंच मला गरज आहे का? नंतर मी बॅकट्रॅक केला. माझ्या आयुष्यामध्ये काय काय गोष्टी घडलेल्या आहेत, पर्सनल म्हणा, सोशल लाईफ म्हणा, की ज्या लोकांनी मला नाव ठेवलेलं की तू इंट्रोव्हर्ट आहेस, तुझ्या तोंडाला एक्सप्रेशन नाही आहे, तू कुठे काय करू शकत नाही स्वतःसाठी, हे सगळ्या गोष्टी. तर तन्मय, जर तू असं हाइंडसाईटमध्ये बघतो, जेव्हा तुला 2 महिने लागतात त्या डिसिजनवर पोचायला, तर इन अ वे तुला असं वाटतं की तू तेव्हापर्यंत तुझ्यात एक्सेप्टन्स लेवल ती नव्हती स्वतःबद्दल, जेव्हा तू स्वतःचे जे शॉर्टकमिंग्स आहे ते कुठेतरी अक्नॉलेज केले नव्हते बिफोर यू फायनली टूक दॅट डिसिजन, म्हणून तुला एवढा वेळ लागला? येस, आय वॉज नॉट एक्सेप्टिंग द फॅक्ट दॅट की माझं वजन वाढलेलं आहे खरोखरच, जेणेकरून मला खूप सारे हेल्थ इश्यूज आले. हे मी एक्सेप्ट करतच नव्हतं. ठीक आहे, होतं, सगळ्यांना होतं, त्याला होतं, मला होतं, सगळ्यांना होतं. गोळ्या औषध घेतलं की होतं बरं, असं मला वाटत होतं.
पण जेव्हा त्यांनी सांगितलं ना मला की तन्मय माझं झालं आहे, तुझं पण होईल, तर मी त्याच्यानंतर मी काही इकडे तिकडे बघितलं नाही. सर मी चालू करायला तयार आहे, तुम्ही मला सांगा माझा प्लॅन कसं असेल, काय असेल, मी सगळं फॉलो करतो. आता कसं होतं की जेव्हा मी हे चालू केलं तर हे व्हर्च्युअली होतं. बट बिकॉज दॅट गाय वॉज लिव्हिंग इन अनदर सिटी, आय वॉज लिव्हिंग इन पुणे. अच्छा, तर मग जे काही कन्सल्टेशन होतं थ्रू आउट ते सगळं आमचं व्हर्च्युअली होतं. सगळं झूम मिटिंगमध्ये आम्ही करायचो. ओके. आता हे लोकांना प्रश्न म्हणजे प्रश्न येणार मनामध्ये की अरे यार, या माणसाने म्हणजे मी तन्मयनी व्हर्च्युअली कसं वेट लॉस केलेलं आहे. हां, बिकॉज मला पण आता पुढचा प्रश्न तोच होता. सी बिकॉज इरिस्पेक्टिव्ह ऑफ पॅन्डेमिक, झूम, MS Teams, being a part of our everyday's डिस्कशन, ते सगळं ठीक. पण समथिंग लाईक वेट याकरता तुम्हाला एक तर आय मीन वर्कआउट दॅट इज समथिंग ठीक आहे, ते तुम्ही इन पर्सन करता वगैरे. पण त्याच्या व्यतिरिक्त जे वर्कआउट करताना ट्रेनर्स असतात आजूबाजूला, तुमचे न्यूट्रिशनिस्ट असतात, फिजिकल असतं. तर यू आर सेइंग हे सगळं म्हणजे कसं होतं की इट्स अ टेक अस थ्रू इट. हां, म्हणजे पहिला दिवस असा होता की झूम मीटिंगमध्ये आम्ही कनेक्ट झालो. मी आणि माझी कम्युनिटी आम्ही सगळे कनेक्ट झालेलो. पहिला दिवस होता आमचं इंट्रोडक्शनचं. मी इंटरव्ह्यू झालो. पहिलं सेशन मी काहीच बोललो नाही. आय वॉज व्हेरी, आता ठीक आहे 93 वजन आहे, असं एकदम गाल फुगलेलं दिसतं ते कॅमेरामध्ये सगळ्यांना. मी काय बोलणार? तर माझ्या कोचनी मला सांगितलं की तन्मय तू बोल. कारण की कसं आहे, आम्ही सगळे या गोष्टीमधून गेलेले आहोत. आम्ही काय, आमचं काय वजन नव्हतं असं काही नाही. आमचं पण वजन होतं. आम्ही पण असे होतो आधी. तू बोल, तू कोण आहेस, काय आहेस? कारण की जोपर्यंत माझे जे कोच आहेत, जोपर्यंत तो माणूस मला ॲज अ पर्सन ओळखणार नाही, ही कांट हेल्प मी इन माय ट्रान्सफॉर्मेशन. ही कॅन हेल्प, म्हणजे तो हेल्प करणार, पण तो 100% रिझल्ट तो येणार नाही तुमच्याकडनं. बिकॉज काय असतं याच्यात, एक मेन पॉईंट असा आहे वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशनमध्ये की तुम्हाला सायकोलॉजिकली पण प्रिपेअर्डनेस पाहिजे, मेंटली पण प्रिपेअर्डनेस पाहिजे, इमोशनली पण प्रिपेअर्डनेस पाहिजे. तुम्ही इमोशनली कसे कनेक्टिव्हिटी आहे तुमची तुमच्या कोचसोबत, तुमच्या कम्युनिटीसोबत. तर मी इमोशनली कनेक्ट झालो तुमच्यासोबत. व्हर्च्युअली कसं होतं की व्हर्च्युअली आम्ही सकाळच्या वेळेला 1 तासासाठी आम्ही यायचो ऑनलाईन. ओके. ठीक आहे, गायडन्स मिळायचे. काही हेल्थ इश्यूवरती आमची चर्चा असायची की हे असं हे झालेलं आहे, ह्याला कसं ओव्हरकम करायचं. कुठल्याही जनरिक टॉपिकवरती आम्ही डिस्कस करायचो. आणि त्याच्यानंतर मग माझे कोच असे सजेस्ट करायचे की जे मी दिवसाभरात जे काय गोष्टी घेतोय, जेवण म्हणा, जेवणाचं ताट म्हणा, तर त्या ताटामध्ये त्या ज्या गोष्टी मी घेतोय, वरण, भात, भाजी, पोळी, त्याचा फोटो काढून त्यांना व्हॉट्सअप करायचो. अच्छा, एव्हरी डे एव्हरी डे, आणि एव्हरी मील. एव्हरी मील. आय एम स्टील डुईंग दॅट आफ्टर द ट्रान्सफॉर्मेशन. असं नाही की तुम्ही म्हणजे तुमचं वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही सगळं बंद होणार नाही. आय एम स्टील डुईंग इट. आय एम स्टील माय कोच नोज की व्हॉट आय एम इटिंग ॲट व्हॉट टाईम. तर हे एक बॉन्ड आहे. हे कनेक्टिव्हिटी तुम्हाला बिल्डअप करायला लागते. अच्छा, पण हे जे तुम्हाला करायला सांगितलं तुमच्या मेंटॉरनी, याच्या मागे रॅशनल होतं इमोशनल कनेक्ट, की याच्या मागे आणखी होतं की तुमचं प्रपोर्शन खाण्याचं काय आहे? म्हणजे इट वॉज मोर ऑफ अ बॉन्डिंग एक्सरसाइज, की त्याच्या मागे पण कोच और मेंटरचं काही रॅशनल होतं? नाही, ह्याच्यात दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे कसं की पहिल्यांदा ट्रान्सफॉर्मेशन जर्नी स्टार्ट करण्याच्या अगोदर मी ॲज अ तन्मय कोड आहे, ते आधी ते जाणून घेतात. तुमच्या लाईफमध्ये कुठल्या गोष्टी चालू आहेत का? असे कुठले कन्फ्लिक्ट चालू आहेत का मनामध्ये? ते तुम्ही क्लिअर करा आधी. ॲज अ फ्रेंडशिप म्हणून तुम्ही म्हणजे ते जे आहे ते बॉन्ड तसं ते कनेक्टिव्हिटी ते करतात. कन्फ्लिक्ट फक्त वेट रिलेटेड नाही. हां, ॲज अ लाईफ इमोशनली कन्व्हिड असतं लोकांना, सायकोलॉजिकली असतं. आता माझ्या लाईफमध्ये खूप काही गोष्टी चालू आहेत. तर ते सगळं माझ्या कोचला माहिती आहे. राईट. त्या वेळी ते तुम्हाला ट्रीट करतात. यू वर टॉकिंग अबाउट लाईफ इश्यूज, स्पेशली हेल्थ इश्यूज बद्दल स्टार्टिंगमध्ये तो बोलला. सो जेव्हा ही ट्रान्सफॉर्मेशन जर्नी सुरू झाली, व्हॉट वर द काइंड ऑफ हेल्थ इश्यूज यू वेअर एन्काउंटरिंग आणि यू वेअर गोईंग थ्रू? कुठले होते ते त्या पिरियडमध्ये? आणि आता आफ्टर द ट्रान्सफॉर्मेशन त्याच्यामध्ये काही थोडाफार परिणाम त्याच्यामध्ये यू हॅव सीन? तर म्हणजे ट्रान्सफॉर्मेशनच्या अगोदर जेव्हा माझं वजन होतं 93 kgs होतं, तर आय वॉज सफरिंग फ्रॉम हाय BP. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की 30 वर्षाचा माणूस, 30 एज आहे त्याचा, तो रोज रात्री हाय BPची गोळ्या खाऊन झोपतोय. मायग्रेन हे एक त्रास होता. डायजेशनचे इश्यूज होते मला.
कॉन्स्टिपेशन्स, लूज मोशन्स, म्हणजे घरचं खाणं खाऊन पण मला लूज मोशन होतात. असं नाही की बाहेरचं खाल्लेलं आहे मी. आणि माझी एक सर्जरी पण झालेली आहे. सर्जरी करून माझा बॉडीतून एक ऑर्गन बाहेर काढलेला आहे. Oh my God. पित्ताशय काढला आहे माझा. हम्म. म्हणजे गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन झाले होते छोटे छोटे. आणि बिकॉज ऑफ दॅट आय वॉज इन अ पेन फॉर ऑलमोस्ट 2.5 months. एक्यूट पेन. म्हणजे इथे लिव्हरच्या खाली असतो. Right. आणि हे Right. कधी झालेलं हे आता म्हणजे म्हणजे रफली 2 वर्ष अगोदरची गोष्ट आहे ही. देन आय वॉज इन अ व्हेरी ॲक्यूट पेन. म्हणजे असं पेन की मला बसता पण येत नाही, मला उठता पण येत नाही, चालता पण येत नाही. डेली बेसिसमध्ये जे मी माझं हे करतोय ब्रश करताना किंवा काय गोष्टी असो तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही जे काम करतात ते सगळ्या गोष्टी करायला मला खूप हे व्हायचं, खूप पेन व्हायचं मला. झोपताना मला म्हणजे या कुशीमध्ये राईट साईडला झोपू शकत नव्हतो. झोपायचं असेल तर मला कुशीचं सपोर्ट घ्यावा लागत होता इथे. एवढं पेन. कमीत कमी मी 3 वेळा CT स्कॅनच्या मशीनमध्ये गेलेलो आहे. 3 सोनोग्राफी झालेल्या आहेत. मोठे मोठे टेस्ट झालेले आहेत म्हणजे. त्याच्यानंतर मग डॉक्टरने सांगितलं की जर का पेन किलर्सनी होत नसेल पेन सप्रेस तर आपल्याला सर्जरी करून काढावं लागेल. तर त्यावेळेस मी पहिल्यांदा ऑपरेशन थिएटर मी एक्सपिरियन्स केला की काय असतं. तेव्हा तर एकदम भारी वाटतं. अरे यार ऑपरेशन होणार आहे. सांगा लोकांना नाही का. अरे गॉल ब्लॅडर एवढं मोठं नाव गॉल ब्लॅडर काढणार आहे माझं काय असं एकदम भारी वाटतं. एवढे पैसे लागणार म्हणजे. जेव्हा मी ऑपरेशन बघितलं ना तेव्हा मला कळलं की अरे ही जागा नाही आपली. दिस इज नॉट द प्लेस वेअर आय शुड बी. आता काय करणार, करावं लागेल. आणि जोपर्यंत मी कॉन्शियस कारण कसं ऑब्व्हियसली दे विल गोइंग टू गिव्ह मी एनेस्थीशिया, फुल एनेस्थीशिया देतात ते बिकॉज इट्स अ काइंड ऑफ सर्जरी. True. जेवढं मी कॉन्शियसमध्ये होतो तेवढं मी नोटीस करायचो. असं पडलं बेडवरती. इथे सलाईन लावलेले आहेत, इथे सलाईन लावलेले आहेत, वरती असं ते बीपीचं मशीन ट्यू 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 करत. Right. इथे असं बीपीचं मशीन लावलं. आता कुठे आहे मी म्हणजे ठीक आहे. आता त्यांनी हे दिलं मला, मी झोपलो. उठल्यानंतर मग मी त्यांना सांगितलं, डॉक्टरला विचारलं सर्जनला की माझं काढलं का गॉल ब्लॅडर? बोललं हो. तर त्यांनी दाखवलं असं. तर ते जे स्टोन होतं गॉल ब्लॅडरच्या आतमध्ये ते क्रश होऊन त्याची माती झाली होती. इट वॉज ते पूर्ण गॉल ब्लॅडरच्या याच्यामध्ये पसरलं होतं ते. इट वॉज लाईक मेश म्हणजे चिखलसारखं झालं होतं ते. जर का ते डॉक्टर असे बोलले की जर का आपण ते काढलं नसतं तर पुढची प्रोसेस चालू झाली होती. म्हणजे पूर्ण तुमच्या पँक्रियास इंटेस्टाईनमध्ये पसरलं असतं अँड कॅन लीड टू अ कॅन्सर. पुढची प्रोसेस होती. तर बरं झालं सर्जरी केली. पण ते एक मनामध्ये एक डिप्रेशन मला की अरे यार आपल्या बॉडीमध्ये एक ऑर्गन काढला हवा, आता आपण नॉर्मल लाईफ जगू शकणार की नाही. मग एक डिप्रेशन मनामध्ये मला चालू झालं ते की आपण नॉर्मल लाईफ जगू शकणार की नाही. त्याच्यानंतर रिकव्हरी झाली माझी. रिकव्हरी झाल्यानंतर परत मग ते ऑब्व्हियसली जॉबमधून सुट्टी घेतली होती मी 1 महिनाभरासाठी. परत जॉबमध्ये आलो. आता जॉबमध्ये पण असं असतं की लोकं थोडंसं डाऊट करतात. अरे परत परफॉर्म करणार की नाही, म्हणजे याचं आता असं झालेलं आहे, इलनेसमध्ये होता, हे होता. तर सगळीकडून तुम्हाला जरा थोडंसं हे ऐकायला भेटतं मग. तर ते सर्जरी झाल्यानंतर पण मला डॉक्टरने ॲश्युरन्स दिलं की आता तुला काही त्रास होणार नाही डायजेशनचा. जे होतं ते आपण काढलं आहे बाहेर. तुला आता फक्त थोडंसं डाएट मेंटेन करावं लागेल अँड यू विल बी ओके. पण तरी पण मला त्रास होत होता. आय वॉज फेसिंग डायजेशन इश्यूज, आय वॉज फेसिंग लूज मोशन्स एव्हरी टाईम. म्हणजे काय दिवस जगतो मलाच कळत होतं. अँड ॲट दॅट टाईम पॉईंट ऑफ टाईम मला ॲट द सेम पॉईंट ऑफ टाईम मला असं वाटतं की मला कुठून तरी, जसं मी मेन्शन केलं आधी, की मला कुठून तरी असं गायडन्स मिळाला पाहिजे की तन्मय आम्ही आहोत तुला हेल्प करायला. जे मला आता जे कोच मला मिळाले त्यांनी सांगितलं की माझ्याकडनं झालेलं आहे तर तुझ्याकडनं पण होणार असते. तर मी त्यांचं ऐकून हे सगळ्या गोष्टी मी विचार केला आणि मला नंतर कळालं की अरे यार आपल्याला समोरून एक अपॉर्च्युनिटी भेटते, त्याला आपण ग्रॅब केला पाहिजे. त्यांचं ऐकून आपलं ट्रान्सफॉर्मेशन जर्नी चालू केली पाहिजे आणि आपण ट्रान्सफॉर्मेशन केलं पाहिजे. तर ते गोष्टी मी ते विचार केले. सरांना सांगितलं की सर तुम्ही मला सांगा काय काय करायचं आहे, मी सगळं करायला तयार आहे. आणि मग जशी माझी ट्रान्सफॉर्मेशन जर्नी चालू आली तर पहिला जसं मी मेन्शन केलं की 1 वीकमध्ये माझे 1.5 किलो कमी झाले. दॅट वॉज द फर्स्ट रिस्पॉन्स आय गॉट.
आता कसं असतं ना, की तुम्ही ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही चालू केलेली आहे. पण इन द ट्रान्सफॉर्मेशन जर्नी त्याच्यात असं पण असू शकतं, की असे फेजेस पण येणार, की तुम्हाला असं वाटेल, की अरे यार, कधी होणार? होणार की नाही? कधी मी माझ्या आयडल वेटला हिट करणार? कधी कधी मी स्वतःला आरशामध्ये बघून मला स्वतः कसं वाटणार, की अरे मी छान दिसतोय. कधी मी माझ्या आधीचे कपडे कबर्डमधून काढणार आणि घालणार, जे मला आधी व्यवस्थित होत होते, जेव्हा मी व्यवस्थित दिसायचो असं. हे गोष्टी मी फेस केलेल्या आहेत. मग म्हणजे असं वाटायचं, की अरे यार, बस झालं आता, बंद करू आपण. बस झालं, जेवढं झालं तेवढं झालं, तर बंद करू आपण. पण नाही. पण ते मोटिवेशन मी स्वतःला सेल्फ मोटिवेट ठेवण्याचा मी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यात 2-3 एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. पहिलं असं होतं, की माझ्याकडे ना, माझ्या कबर्डमध्ये मी आधीचे 3-4 वर्ष आधीचे जे माझे कपडे होते, जे मी आधी घालायचो, ते मी सांभाळून ठेवले होते. मग दिस इज बिफोर यू हिट द 93. या यू हिट आयडल वेट. हां, Yeah. बिफोर यू हिट द आयडल वेट. आयडल वेट. तर कोच आहेत तुम्हाला हेल्प करणारे, पण ते आहे व्हर्च्युअली कनेक्टेड. तुम्ही फक्त 1 तासात तुम्ही कनेक्ट करता. त्याच्यानंतर मग दिवसभर तुम्हाला तुम्ही यू आर द ओनली पर्सन हू इज गोइंग टू डू इट. तर मी काय केलं, मी माझं जुनं कुठलं तरी टी शर्ट काढलं बाहेर, त्याला हँगरला टांगलं आणि मी जिथं झोपतो त्या समोरच्या भिंतीला लटकून ठेवलं. रोज सकाळी उठायचो, त्याला बघायचो आणि स्वतःला म्हणायचो, की मला एक दिवस ते टी शर्ट घालायचं आहे. मला ते एक दिवस ते टी शर्ट मला फिट होणार आहे, हे आधीच ठरलं गेलं होतं. पण तो दिवस यायचा आहे अजून. दिस इज द एफर्मेशन यू डू युअर सेल्फ, राईट? यू डू इट फॉर युअर सेल्फ. ते एफर्मेशन मी रोज करायचो, की मला ते टी शर्ट परत घालायचं आहे. तर इट्स लाईक यू हॅव टू बी सायकोलॉजिकल प्रिपेअरनेस पाहिजे. तुमच्याकडे कोच आहे, कम्युनिटी आहेत, पण इट इज यू हू इज गोइंग टू वर्क. आणि for that. स्पेशली जेव्हा तुम्ही व्हर्च्युअली करताय, हम्म. यू डोंट हॅव पीपल टू कम्पेअर. आजूबाजूला तुम्ही त्यांना इन पर्सन भेटत नाही आहे, तर त्यामुळे मोटिवेशन, सेल्फ मोटिवेशन बिकम्स इवन मोर क्रिटिकल. Yeah. ओके. आणि मग असे म्हणजे असे अजून कुठल्या गोष्टी, स्पेशली तुम्ही हे आता याचं उदाहरण दिलं टी शर्टचं. हम्म. सो स्पेशली इन दिस काइंड ऑफ अ जर्नी 9 मंथ्समध्ये आय एम शुअर असे बरेच दिवस स्लीपलेस नाईट्स तुमचे पण राहिले असतील. आय वॉन्टेड टू आस्क यू ऑन युअर सपोर्ट सिस्टम, विच आय एम शुअर जे तुमचं स्वतःशी सेल्फ मोटिवेशन, सेल्फ टॉक्स तुम्ही करत असताना, बट व्हॉट वर द अदर फॅक्टर्स विच केप्ट यू चार्ज्ड, की यार आपल्याला हे कम्प्लीट करायचीच आहे जर्नी? हां, तर याच्यात सपोर्ट सिस्टम म्हटल्यावरती मला एक गोष्ट याच्यात ॲड करायची अशी आहे, की माझी आईनी, माय मॉम, शी हॅज टोल्ड मी टू डू दिस ट्रान्सफॉर्मेशन फर्स्ट. म्हणजे त्यांनी जे मी तुम्हाला सांगितलं, की जे मी फोटोज बघितले होते व्हॉट्सअप स्टेटसमध्ये माझे कोचचे, ते माझे बघण्याच्या अगोदर माझ्या आईने बघितले होते. तर आईला असं वाटलं, की अरे यार, यांनी केलं तर माझ्या मुलासाठी पण चांगलं होईल. तर माझ्या आईने त्यांना फोन केलेला, की तू त्याच्याशी बोल, तो काय स्वतःहून तुला बोलणार नाही, तू त्याच्याशी बोल. मग त्यांनी मला कॉल केला. म्हणून मी आय जस्ट कमेंट दिस वेट लॉस जर्नी. तर आणि सो बिकॉज ऑफ दॅट म्हणजे आईनी सांगितलं म्हणून ते आता हे एवढं ट्रान्सफॉर्मेशन मी केलं. त्याच्या व्यतिरिक्त जे माझी कम्युनिटी आहे, जे मी व्हर्च्युअली कनेक्ट झालो होतो त्यावेळेस, त्यांचे पण मला म्हणजे नेहमी कॉल्स यायचे. त्यांनी पण मला खूप सपोर्ट केलं. त्यांनी म्हणजे या यू आर फॉलोइंग अ न्यूट्रिशन प्लॅन, दॅट्स ओके, बट स्टील वी आर ह्युमन्स. असं नाही की तुम्ही जर का न्यूट्रिशन प्लॅन फॉलो करता तुम्हाला काहीच होणार नाही आहे, तुम्हाला काय ताप येणार नाही, असं नाही आहे. वी आर ह्युमन, वी आर नॉट रोबोट्स, राईट? तर मध्ये असं पण झालं, की मी कुठेतरी बाहेर गेलो, पावसात भिजलो, तर मग दुसऱ्या दिवशी आजारी पडलो. लगेच मला माझ्या कोचचा फोन आला, की तन्मय, कशी तब्येत तुझी, हाऊ यू आर डुईंग राईट नाऊ, वी डू सम चेंजेस ऑन युअर प्लॅन. म्हणजे तुझ्या प्लॅनमध्ये काहीतरी आपण चेंजेस करू, जेणेकरून जे तू औषधं घेतोय, जे अँटीबायोटिक्स तू घेतोय डॉक्टरकडनं, ते सपोर्ट ते सपोर्ट करेल तुला. ते प्लस आणि आपण काहीतरी तुझ्या प्लॅनमध्ये ॲड ऑन करू, ते पण Sure. ते आणि हे दोघे मिळून तुला लवकर बेनिफिट, लवकर तू रिकवर होईल. तर दे ट्रीट, कोच फक्त कोच नसतात. कोच आणि मेंटर म्हणजे कसं, ते ही ट्रीट यू लाईक अ देअर फॅमिली मेंबर.
एवढं तुम्ही म्हणजे एकमेकांशी मिक्सअप होऊन जातात की तुम्हाला असं वाटणारच की नाही, अरे यार हे कोच आहे किंवा हे माझे सर आहेत. दे ट्रीट यू लाईक अ फ्रेंड्स. आयुष्यातले काय गोष्टी चालू असतील ते सगळे एकमेकांना शेअर करतात. आता माझ्या आयुष्यामध्ये जे काय चालू असेल ते माझ्या कोचला सगळं माहिती आहे. बिकॉज ऑफ दॅट ही व शी इज एबल टू हेल्प मी इन माय वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन. स्टील ही इज हेल्पिंग मी. मी माझा वेट लॉस झालेला आहे, पण स्टील शी इज. आता एक दिवस असं झालं की मध्ये माझे फोटोज गेले मी त्यांना, जे मी मील प्लॅन फॉलो करतोय. लगेच त्यांचा फोन आला मला की तन्मय तुझा फोटोज नाही आला मला व्हॉट्सअपमध्ये, तुझी तब्येत खराब आहे का, काय झालं आहे का. नाही मॅडम मी विसरलो. तर दिस इज द वे, दिस इज व्हेरी इन्व्हेस्टेड. इन्व्हेस्ट. या सो ते एक मनापासून बॉन्डिंग आमची क्लिअर झालेली आहे. असं. राईट. सो तन्मय, हे सगळं करत असताना you mentioned about एक जूनला you started this and there was a point when you reached आणि then you realized की मी इतका हा वेट लूज केलाय. सो जस्ट टेल अस अबाउट दॅट फिलिंग यार. म्हणजे फॉर अ पर्सन ज्याने इतकं सगळं पाहिलं आणि सगळं बघितलं, तर दॅट फिलिंग आय वूड लाईक टू अंडरस्टँड फ्रॉम यू. मला माहिती आहे तू म्हणशील भारी वाटलं वगैरे वगैरे. आय एम नॉट टॉकिंग अबाउट दॅट. मला त्याच्या मागचं माहिती करायचं आहे. बिकॉज आय एम टॉकिंग टू अ पर्सन हू हॅज स्पोकन अबाउट ऑल द पेन पॉईंट्स बिफोर. तर जस्ट टॉक अस थ्रू दॅट. जेव्हा मला कळलं की मी वेट लॉस माझं झालेलं आहे, जेव्हा माझं मी when I came to know की आय ऑलरेडी इन माय आयडल वेट, म्हणजे वेट लॉस माझं झालेलं आहे, वेट लॉस केलेलं आहे, तर ते फिलिंग इट वॉज आउट ऑफ दी वर्ल्ड. फर्स्ट ऑफ ऑल मी स्वतःला असं समोर उभा राहिलो मी, असं मी आधी बोललो होतो. मला खूप म्हणजे इट वॉज लाईक, आता ते फिलिंग वर्ड्समध्ये थोडंसं हे, पण ते कसं आहे ना, आधी त्याचे की जुने जे कपडे होते माझे सगळे मी घालून बघितले आधी की मला होतात की नाही होतात की झाले ते व्यवस्थित. तर मला नवीन कपडे घेण्याची गरज पडली नाही. ते लोक ऑलरेडी म्हणजे करतात, ज्या लोकांचं वजन नसतं ते लोक म्हणतात अरे यार आता आपलं वजन वाढलेलं आहे, पण काय आपलं आता रिड्यूस होणार नाही, पण काय फारसं होणार, ते जुने कपडे ते विकून टाकतात, तर कोणाला देऊन टाकतात. माझं तसं नव्हतं, मी सांभाळून ठेवलं होतं आणि ते मनात ठरलेलं होतं की मला वेट लॉस करायचं आहे, मला माझं आयडल वेट हिट करायचं आणि ते कपडे परत घालायचे. तन्मय, या तू बोलताना 2-3दा आरशाचा मेन्शन केला की मी आता स्वतःला बघू शकतोय वगैरे वगैरे. सो समवेअर तुझ्यामध्ये तो नेहमी कॉम्प्लेक्स होता की वाईल ग्रोईंग अप, की आपल्याला माहिती आहे आपल्यामध्ये हा एक एक्सेप्टन्स आजूबाजूच्या लोकांमध्ये नाही आहे, त्यामुळे स्वतःला तू रिफ्रेन करायचा आरशांमध्ये वगैरे बसताना किंवा त्या कॉन्फिडन्सने स्वतःला नाही बघायचा. वॉज इट समथिंग विच वॉज अ पार्ट ऑफ युअर जर्नी ॲज वेल? या म्हणजे मी वेट लॉस जर्नीमध्ये नेहमी रोज सकाळी उठून आधी मी स्वतःला आरशामध्ये बघायचो. मला काय म्हणजे माझ्यात काहीतरी फरक दिसतोय का कालपासून, म्हणजे कालच्या अपीअरन्समध्ये ॲज अ कम्पेअर टू यस्टरडे, इज देअर एनी वेट लॉस समवेअर, म्हणजे इथून कुठून तरी काहीतरी असेल तर मला दिसायचं नाही. मी ते प्रत्येक फ्रेमचा मी फोटो काढून ठेवलेला आहे माझं. असं प्रत्येक दिवसाचं 2 दिवसांत किती, 3 दिवसांत किती, कसं हळूहळू रिड्यूस करत गेलो आणि ॲट लास्ट आय हॅव बीन टू माय आयडल वेट. असं तर आत्ता पण बघतोय मी. इथे येण्याच्या अगोदर पण मी स्वतःला आरशासमोर बघितलेलं आहे, रोज बघतो. म्हणजे इट इज मोर इन डिसबिलीफ की यार. म्हणजे मी जर का आत्ता पण माझे बिफोरचे आणि आफ्टरचे फोटोज बघितले ना, आत्ता पण मला प्रश्न येईल की अरे कसं केलं आहे माणसानं. म्हणजे अजूनही मला प्रश्न पडतो आणि दॅट पर्टिक्युलर थिंग मोटिवेट्स मी. दॅट पर्टिक्युलर थिंग गिव्स मी कॉन्फिडन्स की या आय डिड समथिंग, आय हॅव रिड्यूस 26 kgs ऑफ वेट, विच इज अ माइलस्टोन फॉर मी, विच आय हॅव नेवर थॉट ऑफ इन माय लाईफ. ते मी केलं आहे अँड केल्यानंतर असं काय वाटत नाही की म्हणजे इट्स नॉट अ व्हेरी रॉकेट सायन्स. तुमच्या मनामध्ये जर का सेल्फ बिलीव्ह असेल ना आणि तुमच्या कोचमध्ये ट्रस्ट असेल ना, तर सगळं काय होईल. आणि कोच जसं माझा बोलला की मेरे साथ हुआ है तुम्हारे साथ भी होगा, तो वो होगा ही, वो हो गया है. दॅट इज अ थिंग. जसं तू बोलला की बऱ्याचदा असं वाटतं यार हे कसं केलं मी, तर दॅट इज ऑल्सो रिअलायझेशन की अरे आधी का नाही केलं मी. आधी का नाही केलं, आधी मला असे लोक का नाही मिळाले.
जेव्हा मी म्हणजे माझ्या लाईफमध्ये खूप काही गोष्टी मी जेव्हा फेस करत होतो त्यावेळेस काय नाही मिळत. म्हणजे याचा अर्थ असं असतं की अच्छी चीज मिलने में वक्त लगता है, अच्छी चीज बनने में वक्त लगता है. दॅट इज अ थिंग. एव्हरीथिंग हॅज अ टाइम, एव्हरीथिंग हॅज अ प्लेस. राईट. डू इट. तन्मय, सी मी तुझ्याशी फर्स्ट टाइम भेटतोय. सो यू स्पोक न्यूमरस इश्यूज यू वेंट थ्रू वेट ट्रान्सफॉर्मेशन जर्नीच्या आधी. यू स्पोक अबाउट युअर चाइल्डहुड, तुझ्या कॉलेज लाईफ, आणि यू डिड स्पीक ऑन दॅट. पण आता जर्नी कम्प्लीट झाल्यानंतर इफ आय वेअर टू आस्क यू बिफोर अँड आफ्टर, नॉट जस्ट इन टर्म्स ऑफ वेट, Weight. ते तू बोलला, हां हां. व्हॉट आर द अदर चेंजेस जे सध्या घडत आहेत आणि यू आर लाईक वाव, हे माझ्याबरोबर सध्या त्या गोष्टी सुरू आहे विच आय नेव्हर थॉट ऑफ. जसं मी आधी बोललो की वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशनच्या आधी लोक मला नोटीस करत नव्हते. नाव एव्हरीवन इज नोटिसिंग मी. म्हणजे समोरून मला असे लोक, म्हणजे आता ज्या लोकांनी मला असं याच्यात बघितलेलं आहे ते लोक मला आता पहिल्यांदाच ते रिकग्नाइज करत नाही. अरे तोच तन्मय आहे का? त्यांनी तुला आधी बघितलं होतं. हो, मी तोच तन्मय आहे. मग काय केलंस तू? काय नाही, फक्त स्वतःवरती लक्ष दिलं मी. एवढंच सांगतो मी. सेल्फ अवेअरनेस इज इम्पॉर्टंट. लोक सेल्फ अवेअर होतच नाही. लोकांना काय, अरे तुझं झालंय का, तुझं हे झालंय का? अरे तुम्ही स्वतःवरती आधी लक्ष ठेवा ना. मी लोकांना हे सांगतो, स्वतःवरती लक्ष ठेवलं फक्त, म्हणून हे ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे. इफ यू फॉलो सेल्फ अवेअरनेस देन ट्रान्सफॉर्मेशन इज बाउंड टू हॅपन. बॉर्न टू हॅपन. तुम्ही सेल्फ अवेअर होतच नाही. आता एक्झाम्पल देतो तुम्हाला मी, की लोकांना ना, लोक वेट लॉस करतात, असे करत नाही बिलकुल नाही, पण त्यांचं काय ना, मोटिव्ह काय असतं, अरे माझं लग्न आहे, मला ती शेरवानी घालायची, म्हणून मला 5 किलो कमी करायचे. अरे पण लग्न झाल्यानंतर काय, त्याच्या पुढे काय? हा खरं ते शॉर्ट टर्म गोल आहे. राईट. म्हणजे लग्न झालंय, लग्न करायचं म्हणून वेट लॉस करायचं. लग्न झालं, वेट गेन झालं तर काय फरक पडत नाही आपल्याला. म्हणजे तू म्हणतोय लाईफस्टाईलचा पार्ट लाईफस्टाईलचा पार्ट घेत नाही तो लोक. वेट लॉस काही असं मटेरियल गोष्टी ते घेतात. सी एक देर इज वन कोट विच आय हॅव सीन समवेअर की हॅव्हिंग अ ट्रान्सफॉर्मेशन इज अ माइलस्टोन, बट टू मेंटेनिंग इट इज अ लाईफस्टाईल. तुमचं ट्रान्सफॉर्मेशन झालेलं आहे, दॅट इज गुड, दॅट इज ॲब्सोल्युटली 100%, बट नाऊ यू हॅव टू मेंटेन इट. दॅट इज अ ट्रिकी पार्ट. ते तुम्ही मेंटेन कसे करतात, दॅट इज ऑल इन ऑल डिपेंड्स ऑन युअर लाईफस्टाईल. लाईफस्टाईलमध्ये तुम्ही चांगल्या गोष्टी अडॅप्ट केले तर तुमचं जे तुम्ही वेट केलेलं आहे, लॉस केलं ते मेंटेन ठेवणार. लाईफस्टाईलमध्ये काय फरक पडलं, काय तुम्ही इकडे तिकडे डायव्हर्ट झाले, अगेन यू विल बी इन द सेम पेज. सो ट्रान्सफॉर्मेशन इज अ माइलस्टोन, मेंटेनिंग इट इज अ लाईफस्टाईल. वेल सेड तन्मय. So it's a quote which I have applied in myself. So because of that only I am right now able to maintain my diet, my routine every day. असं गोष्टी असतात कधी कधी, कोणाचं लग्न आहे, इकडे आहे, ते थोडंसं डायवर्ट होतं, पण नाही, डायवर्ट झालेलं आहे तू, पण तुला परत ट्रॅकमध्ये परत यायचं आहे. याचं पण एक उदाहरण देतो तुम्हाला. जशी ट्रेन चालते ना, रेल्वे. आता रेल्वे जेव्हा प्लॅटफॉर्ममध्ये येते, मी स्वतःहून याचा विचार केलेला आहे, रेल्वे जेव्हा प्लॅटफॉर्ममध्ये येते तेव्हा जेव्हा ती प्लॅटफॉर्ममध्ये एंटर करते तेव्हा ती मेन लाईनमधून लूप लाईनला येते, राईट? करेक्ट. डायवर्ट होते ती. परत जेव्हा ती स्टेशन सोडते तेव्हा परत ती लूप लाईन जाते, परत ती मेन लाईन जाते. दॅट इज अ थिंग. ट्रू. देयर आर 2 लाईन्स, राईट? मेन लाईन आणि लूप लाईन. बरोबर. मेन लाईनला एक्सप्रेस ट्रेन उभी आहे, पण समोरून मालगाडी येते, मालगाडीसाठी लूप लाईन ठेवलेली आपण, तर मालगाडी विल बी डायवर्टिंग टू द लूप लाईन ट्रॅक. तसंच वेट लॉस जर्नीमध्येच तुम्हाला जर का तुम्ही कुठे डायवर्ट झाले तुमच्या प्लॅनमधून, डायट प्लॅनमधून, तुम्हाला परत द्यायचं तिकडे, ते लोकांकडनं होत नाही. लोकांना वाटतं की अरे यार आता झालं, 2 रसमलाई खाल्ले मी, 4 वडापाव खाल्ले, त्याला संपलं, आता आपण हेच फॉलो करू, ते काय परत होणार नाही. होणार, तुम्ही स्वतःला सांगा होणार, तर होणार ते. सी युअर इमोशन जे आहे, तुमचं जे माइंड आहे, युअर बॉडी लिसन्स टू युअर माइंड ओनली. तुम्ही तुमच्या माइंडला जसं ट्रेन करणार तसं तुमची बॉडी रिॲक्ट करणार. मी माझ्या माइंडला ट्रेन केलेलं आहे की मला जे मी न्यूट्रिशन फॉलो करतोय तेच फॉलो करणार मी. तन्मय, तू चेंजेसबद्दल बोलतोय, तर तुला आता असं वाटतं की ट्रान्सफॉर्मेशन झाल्यानंतर एक्सेप्टन्स सोशली जास्ती आहे, जो आधी तू म्हणत होता तेवढा नव्हता? तर म्हणजे वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशनच्या अगोदर तर मला लोक ओळखायचीच नाही बिलकुल. दे वर नॉट नोईंग की हू इज तन्मय,
what is Tanmay, how is Tanmay. So after the transformation, now the people are started noticing me as a person. म्हणजे मी काहीतरी करतोय, जोपर्यंत मी काही करणार नाही लोक तुम्हाला नोटीस करणार नाही. म्हणजे यू हॅव टू डू समथिंग लाईक दे कॅन इझिली रिलेट टू देम. म्हणजे मी जे काय वर्कआउट्स करतो त्याचे मी व्हिडिओज काढतो माझे स्वतःचे अँड आय जस्ट शेअर टू माय सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स, यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा. देन I started getting likes, then I started getting comments, you're doing very great, now you're doing very different thing, Tanmay, you are a different person. So these comments motivates me. These comments really gives me more confidence to do something new. म्हणजे रोज काही ना काही नवीन क्रिएटिव्हिटी मला करायला खूप म्हणजे असं आय स्टार्टेड विथ दॅट. म्हणजे आधी माझ्याकडे काय क्रिएटिव्हिटी नव्हतीच बिकॉज ऑफ दॅट अपिअरन्स. आता कसं आहे ना की जेव्हा तुमचं वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन होतो तेव्हा तुम्ही बाय हार्ट यू स्टार्ट फिलिंग यंग. तुम्ही एका असं लहान बाळासारखं तुम्हाला असं वाटतं की अरे मी काहीतरी करतो क्रिएटिव्हिटी. लहान बाळ कसं किती हायपर ॲक्टिव्ह असतो घरात, तसं आपण बघायला लागतो. बऱ्याचशा गोष्टी एकत्र काढणे, बाहेरच्या गोष्टी, घरातल्या गोष्टी, इकडचं तिकडचे. आणि तुम्हाला असं नेहमी वाटतं की मला अजून काहीतरी करायचं आहे, नवीन काहीतरी करायचं. तर मी रोज ते ट्राय करतो, प्रयत्न करण्याचा, आणि लोक ते नोटीस करतात. आणि लोक म्हणजे असे पण मला कमेंट्स भेटतात लोकांकडनं की तन्मय यू आर अन इन्स्पिरेशन फॉर अस. दॅट पर्टिक्युलर थिंग मला असं ते ऐकून वाटतं की हां काय म्हणजे मी लोकांसाठी काहीतरी करतोय. म्हणजे मी असं कुठे जाऊन मी सांगत नाही तोंडात अरे मी ट्रान्सफॉर्मेशन केलं बघा असं. सी यू शुड स्पीक, युअर ट्रान्सफॉर्मेशन शुड स्पीक, दॅट इज अ थिंग. ॲब्सोल्युटली. पण हे सगळं करत असताना आता जसं स्पेशली वेट लॉस चे बरेचशा गोष्टी तू शेअर करतो तुझ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर वगैरे. सो फ्रॉम द फेज जिथे कोणीच विचारत नव्हतं टू अ फेज वेअर यू आर सडनली नाव आस्क्ड अबाउट ऑल ऑफ दिस, या सगळ्यामध्ये हॅव देअर बीन सच ओकेजन्स आफ्टर द ट्रान्सफॉर्मेशन वेअर इन यू वेअर लाईक हँग ऑन, मी तर हे कधी इमॅजिन पण नव्हतं केलं, इथे पण आलोय. तर हां म्हणजे असे पण गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी जे घडले आहेत आफ्टर द ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजे जे मी न्यूट्रिशन प्लॅन फॉलो करतो तर त्यांच्या कंपनीतर्फे मला रेकग्निशन मिळालं होतं म्हणजे एका मोठ्या स्टेजमध्ये. तर इट वॉज लाईक इन फ्रंट ऑफ 400 to 500 पीपल. वाव. आय वॉज इन्व्हायटेड इन अ स्टेज अँड मी त्यांच्यासमोर माझी वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशनची जर्नी थोडक्यात शेअर केली होती बिकॉज देर आर लॉट मेनी पीपल ऑल्सो. तर प्रत्येक लोकांना एक टाईम फ्रेम दिलेला होता, 5 मिनटं तुम्हाला बोलायचं, 5 मिनटं तुम्हाला जेवढं तुम्हाला शक्य असेल तुम्ही बोला तुमच्या ट्रान्सफॉर्मेशनबद्दल. तर मी म्हटलं की यार हे 5 मिनटं आणि याच्या अगोदर जेवढं 5 मिनटं मला मिळालेलं आयुष्यामध्ये, तर आय विल नॉट गोइंग टू वेस्ट दिस 5 मिनिट्स ऑफ माय लाईफ. तर कसं बोलायचं, काय बोलायचं सगळं प्रिपेअर होतं मागे. म्हणजे मी म्हणजे आय जस्ट सिटिंग इन फ्रंट ऑफ एव्हरी ऑडियन्स. म्हणजे तर माझ्या कोचनी मला बोलवलं की तन्मय कुलकर्णींनी खूप चांगला ट्रान्सफॉर्मेशन केलं आहे, आय इन्व्हाइट हिम टू द स्टेज अँड ही विल गिव्ह हिज ट्रान्सफॉर्मेशन एक्सपिरियन्स. तर मी आय वॉज वेअरिंग दॅट ब्लेझर आणि उठलो आणि बटन केलं. आय वॉज स्टार्टेड म्हणजे मी जात होतो आणि हात तर थोडंसं म्हणजे इट वॉज अ फर्स्ट टाईम, इट वॉज अ लाईफ ऑफ द फर्स्ट मोमेंट. जेव्हा मला ती संधी मिळाली होती स्टेजमध्ये बोलण्याची इन फ्रंट ऑफ 400 to 500 पीपल. मागे खूप मोठा स्क्रीन लावलेला आहे, तिथे माझे फोटोज लावलेले आहेत बिफोर आणि आफ्टरचे. लोक बघतात, ते लोक इन्स्पायर होतात, ते लोक टाळ्या वाजवतात. आणि मी त्यांना सांगितलं की वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन करण्यामध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीची सगळ्यात जास्त गरज पडते. तर त्यांना मी सांगितलं की तुमचं कोच आहे, तुमच्या कोचमध्ये तुम्हाला बिलिव्हनेस पाहिजे, ट्रस्ट पाहिजे, ब्लाइंड ट्रस्ट पाहिजे. जे तुम्ही न्यूट्रिशन फॉलो करता त्याचे तुम्हाला ट्रस्ट पाहिजे, इमोशनल कनेक्ट पाहिजे. तर दॅट वॉज द फर्स्ट एक्सपिरियन्स विच आय हॅव गॉट इन माय लाईफ टू स्पीक इन फ्रंट ऑफ 400 to 500 पीपल. जो माणूस ज्याला आधी कोणी विचारत नव्हता, तो बाहेर जाऊन बोलायला पण असं हेजिटेट करत होता, तो ट्रान्सफॉर्मेशन झाल्यानंतर इन फ्रंट ऑफ 400 to 500 पीपल तो आपला ट्रान्सफॉर्मेशन जर्नी शेअर करतो. सो त्याच्यानंतर मी रात्रभर झोपलो नाही. ते म्हणजे ते आठवणच मला अजूनही आहे. दॅट इज द फर्स्ट मेमरी अँड विच इज द म्हणजे ते
असं डोक्यातून जाणार नाही त्या गोष्टी. असं खूप चांगलं ते होतं म्हणजे So- एक्सपिरियन्स. सो यू लाइकिंग ऑल दिस अटेन्शन नाव सडनली की अरे यार हां, म्हणजे मला ते सरप्रायझिंग पण वाटलं आणि त्याच्या अगोदर पण म्हणजे त्याच्या अगोदरच मला माहिती होतं की माझ्या कोचने सांगितलं की तन्मय यू विल बी इन द स्टेज विथ अदर पीपल ॲज वेल अँड यू विल गोइंग टू शेअर ट्रान्सफॉर्मेशन. मला माहीत होतं की किती मोठा स्टेज असेल, मागे स्क्रीन असेल, असं काही माहीत नव्हतं. Right. जेव्हा मी तिथे गेलो, आता माझी सवय असते की जेव्हा कुठे इव्हेंट असेल तर मी अर्धा 1 तास अगोदर जातो. ते लहानपणापासून सवय आहे माझी. मग शाळेला असताना पण सुट्टीच्या दिवशी पण मी शाळेत गेलेलो आहे. नंतर मला कळलं की शाळेत सुट्टी होती. म्हणजे सो जोक्स अपार्ट. बट तेव्हा मी दिसलं की अरे मागे स्क्रीन लावलेलं आहे स्टेजच्या मागे, स्टेज सजवलेलं आहे, एवढं सगळे चेअर्स आहेत. मी इथे येऊन बोलणार आहे का? असं मला डाऊट आलं. नंतर मी माझ्या कोचला विचारलं, हो तर तिथे येऊन सेंटरमध्ये उभा राहून माईक धरून बोलायचं आहे. म्हटलं अच्छा. नंतर मी त्याचा फोटो काढून आईला पाठवला WhatsAppमध्ये. हे बघ इथे मी बोलणार आहे म्हणून असं. आय वॉज सो मच Delighted, overwhelmed. ओव्हरवेल्म्ड. झालं त्याच्यानंतर मग मी सगळ्यांनी उठून क्लॅप केलं. Right. ट्रान्सफॉर्मेशन जर्नी मी शेअर केली अँड दॅट वॉज अ व्हेरी वंडरफुल डे. म्हणजे आय कॅन एक्सप्रेस इन वर्ड्स बट Amazing. म्हणजे फ्रॉम दॅट पर्स्पेक्टिव्ह हो. द पर्सन हू इज नॉट विलिंग टू स्पीक और हू इज नॉट एबल टू स्पीक, हू इज हो. हॅव्हिंग हेजिटेशन्स, now speaking in front of 400 to 500 people sharing his journey, and after that also people were coming to me and asking की तुम्ही कसं केलं, काय केलं, खूप चांगलं बोलले तुम्ही वगैरे. at that point of time I realized that की I can speak. मी बोलू शकतो. Right. असं नाही की मी नाही बोलू शकत. there's a thing that you yourself आपने आप को ही म्हणजे तुम्ही स्वतःलाच तुम्ही पकडून ठेवता. मला सेल्फ डाऊट आणि संधी तुम्हाला भेटते समोरून, पण हां. तुम्ही स्वतःवर एवढं डाऊट करता की तुम्ही ते Grab नाही करत. ग्रॅब करायला खूप त्रास होतो. मी विचार केला की मला ट्रान्सफॉर्मेशन करायचं. राईट. मी इकडे तिकडे काय बघितलं नाही, कोणाचं काय ऐकलं नाही. आय हर्ड एन नंबर ऑफ निगेटिव्ह थिंग्स अबाउट दिस की तू काय करू शकत नाही वगैरे. मला करायचं म्हणजे करायचं. राईट. तन्मय, माझा नेक्स्ट क्वेश्चन तुला थोडा एक ना रिअलिस्टिक आहे आणि स्पेशली फॉर अ पर्सन जो याच्यात यायचा प्रयत्न करतोय. सी, एक आहे ट्रान्सफॉर्मेशन जर्नी ज्याच्यामध्ये डाएटचा खूप इम्पॉर्टंट रोल असतो, पण त्या सगळ्यामध्ये देर आर सम प्रॅक्टिकल एलिमेंट्स टू लाईफ. की असं नाही आहे की तुम्ही स्वतः जेव्हा या जर्नीमध्ये जात असता तेव्हा कम्प्लीट स्वतःला बॉयकॉट करायला पाहिजे किंवा करून घेतात आणि करणार तर कधीपर्यंत करणार. यू टेन टू गो इन टू सोशल गॅदरिंग्स. तुम्हाला वाढदिवस येतील, फंक्शन्स येतील, रिलेटिव्स येतात, बऱ्याच गोष्टी असतात. तर मग या सगळ्यामध्ये तुमचा जो डाएट आहे जो स्पेशली फॉर अ पर्सन हू इज रिअली ओव्हरवेट, तर त्याचं हाऊ डू यू नॅव्हिगेट दॅट? ते कसं तुम्ही करता आणि व्हॉट डू यू सजेस्ट? सी, वन्स यू स्टार्ट युअर वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन, पहिली गोष्टी तुम्हाला स्वतःला हे सांगायचं की मला हे ट्रान्सफॉर्मेशन हे माझ्यासाठी आहे. दिस इज फॉर मी ओनली. बिकॉज मला तेच तर मी ते परत बोलतो की मला स्वतःला असं समोर असं मला स्वतःला बघायचं आहे, तर बघून मला छान वाटलं पाहिजे. दॅट इज द फर्स्ट अँड फॉरमोस्ट थिंग यू शूड कीप इन युअर माइंड. आता लग्न आलं, कोणाचा बड्डे आलं, काही आलं, तुम्ही तिथे गेले, ऑब्व्हियसली तिथे तुम्ही तिकडचं सगळं तुमचं जेवण तुम्ही घेणार, जे काय बनवलं गेलं असेल. परत आता त्यावेळेला तुम्ही असं पण होऊ शकतं की तुम्ही जे तुमचं न्यूट्रिशन प्लॅन तुम्ही फॉलो करतात आहे, जे तुम्ही डाएट प्लॅन फॉलो करतात आहे, त्याच्यानं तुम्ही थोडंसं डायवर्ट होणार. जे मी आधी कवर केलेलं होतं की डायवर्ट होणार तुम्ही. पण मेन गोष्टी तेच आहे की घरी येऊन तुम्हाला परत ते न्यूट्रिशन प्लॅनमध्ये फॉलो करायचंच आहे. आणि ते असं पण होऊ शकतं की जर तुम्ही बाहेर 2-3 दिवसांनी बाहेर जातात आहे, तर यू जस्ट कॅल्क्युलेट हाऊ मच यू आर इटिंग. अच्छा. कॅल्क्युलेट इन द सेन्स, आता मी इथे बसलो आहे, माझ्यासोबत एक माझा मित्र आहे, त्याचं लग्न आहे, तो सगळं सांगतो की असं झालं, असं झालं, तसं झालं, मी इथे जाऊन शॉपिंग केली, तिथे जाऊन शॉपिंग केली, आणि बोलता बोलता मी खातो आहे. त्याच्या बोलण्याकडे पण लक्ष असायला पाहिजे. ॲट द सेम टाईम व्हॉट युअर इटिंग दॅट इज ऑल्सो टेकन केअर ऑफ. असं नाही की मी बोलता बोलता आय एम जस्ट इटिंग माय सेल्फ आणि ओव्हर इटिंग झालेली, असं नाही. यू शुड कीप इन द माइंड दॅट आय मीन अ वेट लॉस जर्नी, बीइंग माइंडफुल. mindful. Because of that, mindfulness or even mindful eating comes to the picture. There are two aspects. One is mindful eating and one is emotional eating. Emotional eating म्हणजे काय की तुम्ही स्ट्रेसमध्ये आहात, तुम्हाला कंटाळा आला आहे,
तुम्हाला दुसरं काही काम नाही म्हणून तुम्हाला भूक लागली. ती भूक खरोखर तुम्हाला भूक लागलेली नाही आहे. ती तुमची इच्छा झालेली खायची. ते सॉर्ट ऑफ टाइम किल करायला. टाईम किल काय, टाईमपास केला आहे. पॉपकॉर्न खाल्लं, हे खाल्लं, हे ते. आता काय काय लोकांना सवय असते की ते टी व्ही समोर बसून त्यांना खायची सवय असते. हां. त्यांचं जेवण झालेलं आहे. करेक्ट करेक्ट. त्यांच्या जेवणाच्या वेळात ते जेवण झालेलं आहे. त्यांची बॉडीची सॅटिस्फॅक्शन लेवल फुल झालेली आहे. पण तरी पण त्यांना भूक लागते. सवय सवय लागलेली. ती इच्छा काही असं असतं की वेनेवर यू आर फिलिंग हंग्री, फर्स्ट अँड फॉरमोस्ट थिंग तुम्ही चेक करा की ते हंग्री जे हंगर आहे तुम्हाला, जे तुम्हाला भूक लागते, खरोखर तुमची बॉडीची नीड आहे की तुम्हाला वेळ काढण्यासाठी तुम्हाला काहीतरी पाहिजेच हातात. म्हणजे इमोशनल इमोशनल इटिंग. तर हे इमोशनल इटिंग मी पण ओव्हरकम केलेली आहे अगोदर. मी पण जेव्हा माझं बिफोर वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन जेवण झाल्यानंतर पण मी फ्रीज उकडून बऱ्याचशा गोष्टी खायचो, एकामागे चालूच आहे आणि जेणेकरून माझे हेल्थ इश्यूज चालू आहेत. सो याच्यामुळे आपलं काय कळतं की इट इज मी और इट इज वी ओनली हू आर क्रिएटिंग द प्रॉब्लेम्स. याच्यात कोणाची चूक नाही आहे, याच्यात तुमचीच चूक आहे. इट इज युअर लाईफस्टाईल इश्यू विच यू आर डुईंग इट. देवानी सगळ्यांना एकच शरीर दिलेलं आहे. ॲब्सोल्युटली. पण इट इज म्हणजे हे हमी है, इट इज अस ओनली हू इज डिग्रेडिंग दॅट बिकॉज ऑफ आवर ईटिंग इश्यूज, ईटिंग स्टाईल्स, लाईफस्टाईल स्टाईल्स अँड ऑल दो स्टफ्स. राईट. सो तन्मय, आपण शेवटाकडे येतोय आणि बिफोर वी एंड मला एक विचारायचा आहे प्रश्न तुम्हाला, आणि तो आहे फॉर ऑल माय लिसनर्स, ज्यापैकी ते खरोखर या एपिसोडला बघत आहेत आणि ते पण हा इश्यू कुठेतरी ग्रॅपल करताय आपल्या लाईफमध्ये, आणि फॉर वॉट एव्हर रिझन्स, जसं तुझे रिझन्स होते ते 2 महिने तुला लागले, 2 महिने तर ते फक्त एनरोल करायला, पण या एक्सेप्ट करायला की नाही आपल्यामध्ये हे फिलिंग, हा प्रॉब्लेम आहे किंवा ही इन्सिक्युरिटी आहे किंवा वॉट एव्हर यू मे कॉल, पण द अक्नॉलेजमेंट, असे लोक जो आपला चॅनल बघतायत हू आर ग्रॅपलिंग विथ द सेम इश्यूज, व्हॉट वुड बी दॅट वन ॲडवाईस, त्यांना तू काय म्हणशील? त्यांना मी हेच म्हणणार की यू शुड फर्स्ट ऑफ ऑल बिलीव्ह इन युअर सेल्फ, की तुम्ही खरोखर ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही करू शकता. देर इज नो अदर पर्सन हू विल गोइंग टू से अरे तू काहीच करू शकत नाही. त्यांना म्हणू द्या. There will be a people, there will be a n number of people who will to say you can't do anything in your life, you are not you are an expressionless person, you are an introvert person, you don't speak much, you are not like us, we can't be your friends, but you know who you are, right? तर असे लोक जे नवीन आहेत, ज्यांना वेट लॉस ट्रान्सफॉर्मेशन करायचं आहे, त्यांना मी 2-3 गोष्टी सांगू इच्छितो. की पहिलं असं आहे की ट्रस्ट द प्रोसेस. तुम्ही प्रोसेस एन्जॉय करा, जर्नी एन्जॉय करा, जर्नीमध्ये लागणाऱ्या गोष्टीला एन्जॉय करा. देर विल बी अ सेटबॅक्स, देर विल बी अ थिंग की तुम्हाला असं वाटू शकेल की अरे आता बस झालं आहे, माझ्याकडनं होणार नाही. होणार एक दिवस असं येईल की तुम्ही स्वतःला आजसमोर बघून तुम्हाला असं वाटलं की अरे आज मी छान दिसतोय. छान दिसण्यासाठी करा, पण करा. ते एकदा तुमच्या सायकोलॉजिकली, मेंटली, इमोशनली ते प्रिपेंडन्स झालं ना, देन कोणी येऊ दे समोर की तू करू नकोस, मी करणार. तुम्हाला ते यू विल अवॉइड दॅट थिंग. दोज डिस्ट्रॅक्शन्स. नो डिस्ट्रॅक्शन खूप येतील मध्ये की अरे हे आहे ते आहे, नको करूस, कसं झालंयस, काय होतास तू, काय झालास तू, असं पण करेक्ट होतं. ते जाड होता, चांगला दिसत होता, बारीक झालं कसं दिसतो बघ तू. पण आपल्याला माहिती आहे आपण आपल्यासाठी करतोय, ते आपल्या भल्यासाठी करतोय. तर ते एक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की कुठलाही तुम्ही न्यूट्रिशन प्लॅन फॉलो करता, ते फक्त आणि फक्त न्यूट्रिशन घेऊन ते होणार नाही. तुम्हाला काहीतरी ॲड ऑन करावं लागेल. दॅट इज युअर फिजिकल ॲक्टिव्हिटीज, वर्कआउट्स. वॉक करा, डू वॉट एव्हर यू वॉन्ट. वॉक करा, रनिंग करा. मी स्टार्टिंग वॉकपासून केली होती. आधी मी 2 किलोमीटर वॉक करून थकायचो, आता मी 10 किलोमीटर मॅरेथॉन करतो. तर दॅट इज अ ट्रान्सफॉर्मेशन. इट कम्स विथ द टाईम, इट कम्स विथ द पेशन्स. हां, पेशन्स ठेवणं महत्त्वाचं आहे. रोम इज नॉट बिल्ड इन अ वन डे असं म्हणतात लोक. तेच आहे. माझं ट्रान्सफॉर्मेशन 9 महिन्यामध्ये झालेलं आहे. त्याचा अर्थ असं नाही की तुमचं पण ट्रान्सफॉर्मेशन 9 महिन्यामध्ये झालं पाहिजे. डोंट कम्पेअर विथ युअर सेल्फ एनिमल.
आपली बॉडी आपल्याला माहीत पाहिजे. आपली बॉडी खूप इंटेलिजंट आहे. तर प्रत्येकाला आपल्याला सिग्नल पास ऑन करते. आता फॉर एक्झाम्पल मी विंटर सीझनमध्ये आईस्क्रीम खाल्ली तर मला सर्दी होणार. सर्दी लगेच होत नाही आपल्याला. काहीतरी सिम्पटम दिसतात ते. तर सिम्पटम्सला आपल्याला कळलं पाहिजे की आपलं काहीतरी होतं आहे. आपण काय करतो, अरे हो ठीक आहे, झाली ना सर्दी, औषधं घेऊन होऊन जाईल बरं. नाही, तुम्ही ते सिम्पटम्सला ओळखा की तुम्हाला काय होतं, डोकं दुखतं आहे, कशामुळे होत असेल. आपण काय करतो, लगेच डॉक्टरकडे जातो, औषधं घेतो. पण ते कशामुळे होत असेल, कदाचित तुमचं वॉटर इंटेक आहे दिवसाचा, ते वॉटर इंटेक तुमचं कमी पडलं असेल, झोप झाली नसेल, काहीतरी स्ट्रेस असेल, हे आधी बघा. त्याच्यानंतर मग तुम्ही मेडिसिनकडे प्रोसीड व्हा. असं ते ह्या गोष्टी मी स्वतःवरती इम्प्लिमेंट केलेले आहे. आणि कन्सिस्टन्सी इज मस्ट. तुम्ही कन्सिस्टंट राहा. पर्सिव्हरन्स, कन्सिस्टंट आणि परफेक्शनमध्ये खूप थिन लेअरचा डिफरन्स आहे. डोंट बी अ परफेक्ट, बी कन्सिस्टंट, मी असं म्हणतो. परफेक्शन म्हणजे काय, मी करणार तर व्यवस्थित करणार तर नाही करणार, असं नाही. कन्सिस्टंट म्हणजे काय, मी 4 दिवस न्यूट्रिशन फॉलो केली, 2 दिवस मी माझ्या मित्राच्या लग्नात गेलो होतो, तिकडचं जेवण केलं, न्यूट्रिशन फॉलो झालं नाही, पण घरी येऊन परत मी न्यूट्रिशन प्लॅन फॉलो केलेलं आहे. दिस इज व्हॉट इज कन्सिस्टन्सी इज ऑल अबाउट. राईट. बी कन्सिस्टंट, बी पेशेंट, फोकस ऑन द प्रोसेस, डोंट फोकस ऑन द टारगेट. टारगेट अचीव हो जाएगा, इट विल बी अचीवेबल. If you focus on process, then the target is achievable. Patience ठेवा, there will be a setbacks. Don't bother of the setbacks. Stick to your routine, workout करा and live your best life. अमेझिंग. थँक्यू सो मच तन्मय. आणि आय एम शुअर आपले जितके पण लिसनर्स बघत आहेत आपल्याला, खूप सारे तन्मयच असतील त्यातले, जे आजचा आपला पॉडकास्ट बघून इन्स्पायर झाले असतील. आणि यार जेन्युइनली यार, तू लिटरली इतक्या सगळ्या वल्नरेबिलिटीज आपल्या शेअर केल्या आपल्या सगळ्यांबरोबर. थँक्यू फॉर अग्रीइंग. आणि आय वुड लाईक टू थँक्यू पूर्ण टीमकडनं. आणि थँक्यू सो मच. थँक्यू. तर मग कसा वाटला आजचा एपिसोड? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला तन्मयबरोबर डिरेक्ट कनेक्ट करायचा असेल आणि त्याची फिटनेस जर्नी ट्रॅक करायची असेल तर तुम्ही त्याला इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकता. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केली आहे. पुढच्या आठवड्यात अशाच एका जबरदस्त इन्स्पायरिंग स्टोरीसह भेटूया. तोपर्यंत स्टे ट्यून्ड ओनली ऑन देसी पॉड.